तर आता आपण समजून घेणार आहोत की 2.45 पर्यंत आपण अभ्यास पूर्ण केला होता. तर वेद प्रामुख्याने काय करतात, तर भौतिक जे 3 गुण आहेत तर त्यांच्याविषयी ज्ञान देतात. आणि अर्जुनाला भगवान हे म्हणतात की तू 3 गुणांच्या पलीकडे स्थित हो आणि सगळ्या ह्या द्वंद्वातून मुक्त हो. आणि मग काय कर की तू ह्या सगळ्या लाभ किंवा जो काही रक्षण, या सगळ्या ज्या काळज्या असतात भौतिक स्तरावर, या सगळ्यातून मुक्त हो आणि आत्मपरायण हो. आता हे सगळं जे आहे, आत्मपरायण भगवान व्हायला सांगतात अर्जुनाला. तर काल आपण अभ्यासलं होतं की म्हणजे काय की सर्वसामान्य लोक जे ते इंद्रिय तृप्ती जे आहे तर ती करत असतात. मग त्यांचा क्रमाक्रमाने उद्धार होण्यासाठी वेदांचं प्रयोजन आहे. आणि मग अर्जुन जो आहे तर त्यांनी स्वतःला दिव्य स्तरावर आपल्याला युक्त करावा अशा पद्धतीने भगवान मार्गदर्शन करतात. म्हणजे अथातो ब्रह्म जिज्ञासा, म्हणजे जिज्ञासेनेच वेदांची सुरुवात होते. आणि वेदांचं जे ज्ञान आहे तर ते कशासाठी आहे, तर या भौतिक बंधनातून, म्हणजे या भौतिक बंधनातून कसं मुक्त व्हायचं यासाठीच वेदांचं ज्ञान आहे. म्हणजे या विश्वामध्ये जीव आला, मग तो आल्यानंतर त्याला हे जे भौतिक बंधन आहे त्यातून मुक्त कसा होता येईल, तर हे सगळं जे आहे तर हे वेदामध्ये ज्ञान दिलंय. आणि मग हे शिकण्यासाठीच वेद आहेत. मग आता भगवद्गीता जो आहे हा 5व्या वेदाचा भाग आहे. महाभारताला 5वा वेद म्हटलं जातं, पंचम वेद असं म्हटलं जातं. भागवतामध्ये याचा उल्लेख येतो. मग आता उपनिषदे सुद्धा वेदांचाच भाग आहे, पण तो शेवटचा भाग आहे म्हणून त्याला म्हणजे जे आहे ते उपनिषद असं म्हणतात. म्हणजे आध्यात्मिक जे मार्गदर्शन आहे ते उपनिषदांमध्ये येतं. वेदामध्ये सगळ्या प्रकारचं ज्ञान आहे. आणि मग आता इथे आपण समजून घेऊया की जोपर्यंत आपल्याला भौतिक शरीर आहे तोपर्यंत आपण 3 गुणांमध्ये जे आहेत तर ते बांधले जाऊ किंवा प्रभाव आपल्यावर राहीलच. आणि त्यामुळे त्याचे फलदायी परिणाम आपल्याला मिळतीलच. मग आता हे जे आहे द्वंद्व, दुःख किंवा सुख, शीत किंवा उष्ण, अशा पद्धतीने द्वंद्वामध्ये आपण सतत असतो. मग तिथे काय केलं पाहिजे, आपण सहनशील असलं पाहिजे. म्हणजे आपल्या जीवनामध्ये ही सुख दुःख कशी उन्हाळा पावसाळ्या ऋतूसारखी येत असतात. मग या द्वंद्वांना सहन करून आपण काय केलं पाहिजे, तर या सगळ्या काळजीतून, म्हणजे लाभ हानी, इच्छा द्वेष, म्हणजे हे सगळे जे द्वंद्व आहेत हे सगळ्यातून म्हणजे आपण हे सगळ्या गोष्टीतून स्वतःला मुक्त केलं पाहिजे. म्हणजे या सगळ्या काळज्याच आहेत आपण भौतिक स्तरावर विचार करतो तेव्हा. आणि म्हणून श्रीकृष्णांच्या इच्छेवर, म्हणजे हे जे काही होते ते श्रीकृष्णांच्या इच्छेने, त्यांची योजना आहे म्हणून होते असं पूर्णतः आपण त्यांच्यावर जर आश्रित राहिलो तर तेव्हा आपण आध्यात्मिक स्तरावरती पोहोचू. म्हणजे तो जो असेल तो आपला दिव्य स्तर असेल, म्हणजेच आपली आध्यात्मिक प्रगती होईल. मग आता हे सगळं आपण समजून घेतलं होतं. मग आता ह्याचाच पुढचा भाग 2.46 मध्ये आपण अभ्यासणार आहोत. हा माताजी, हा श्लोक वाचूया. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हा हा. यावानर्तुद्दीपाने सर्वता संप्लुतोदके तावान् सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. मग आता त्याचा जो अर्थ आहे तो काय आहे की लहान विहिरींद्वारे होऊ शकणारी सगळी कार्य मोठ्या जलाशयाकडून त्वरित होतात. आणि त्यामुळं म्हणजे ती होऊ शकतात. आणि मग त्याप्रमाणे ज्या ज्ञानी मनुष्याला वेदामागचा हेतू माहितीये त्याला वेदांशी संबंधित असलेली सगळी कार्य सहज पार पाडता येतात. म्हणजे काय, तर वैदिक जे ज्ञान आहे ना, म्हणजे वेदामध्ये कसं आहे की सगळंच ज्ञान आहे. म्हणजे वेदामध्ये जे आहे ते ज्ञान आहे, म्हणजे ज्ञानकांड म्हणायचं, उपासना कांड म्हणजे उपासना कशी करायची हे सगळं आहे. कर्मकांड म्हणजे सकाम कर्म कशी करायची या विषयीचं ज्ञान आहे. आणि वेदांमध्ये भक्ती कांडाचा सुद्धा समावेश आहे, म्हणजे भक्ती कशी करायची. मग आता वैदिक वाङ्मयामध्ये कर्मकांड जो भाग आहे तिथं म्हणजे वेगवेगळे धार्मिक विधी, म्हणजे जे आहे ते वेगवेगळे यज्ञ, म्हणजे आपल्या प्रगतीसाठी किंवा आपले जी म्हणजे इच्छा आहे, आपली वेगवेगळ्या ज्या इच्छा आहेत तर त्यासाठी ते यज्ञांचा उद्देश जो आहे तर तो काय आहे की आपल्या आत्मसाक्षात्कारामध्ये जी प्रगती आहे तर त्यासाठी आपल्याला प्रोत्साहित करणं, ह्यासाठी वेदामध्ये यज्ञांचं प्रयोजन आहे. आणि मग भगवद्गीतेमध्ये हे सगळं जे ज्ञान आहे 15व्या अध्यायात आपण हा भाग समजून घेतला की ते आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर उन्नत होण्यासाठी जे आहे तर हे वेद, म्हणजे वेदांचं जे अध्ययन एखादा व्यक्ती करतो तर त्यामागचं प्रयोजन आहे की तो आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर उन्नत होऊन त्यानं श्रीकृष्ण हेच आपल्या अंतिम जीवनाचं ध्येय आहे. आणि
हेच अंतिम ध्येय पण आहे. आणि त्याद्वारे आपण श्रीकृष्णांना जाणून त्यांचं प्रेम प्राप्त करणं हे आपल्या जीवनाचं उद्देश आहे. म्हणजे भगवान यांच्याशी असलेला शाश्वत संबंधच आहे. तो जाणणं म्हणजे त्याला म्हणायचं आत्मसाक्षात्कार. म्हणजे मी भगवान यांचा जीवात्मक अंश आहे आणि भगवान जे आहेत माझे स्वामी आहेत, मी त्यांचं एक चित्कण आहे हे जाणणं, ह्यालाच म्हणायचं आत्मसाक्षात्कार होणं. मग श्रीकृष्णांशी असलेला हा संबंध जो आहे तर तो आपण जाणून घेतला. ममेवांशो जीव लोको जीवभूतः सनातना, हा श्लोक आपण समजून घेतला ना. म्हणजे भगवान यांचे आपण जीवात्मक असे अंश आहोत आणि आपण सनातन अंश आहोत भगवान यांचे. म्हणजे आपला जो संबंध आहे तो असा आहे, भगवान जे आहेत तर त्यांचे आपण सुपुत्र सुपुत्री आहोत. एक त्यांचा अंश आहोत आणि भगवान आपले परमपिता आहेत, किंवा आपण असं म्हणतो की भगवान हे स्वामी आहेत, आपण त्यांचे सेवक आहोत. मग हे जेव्हा आपण जाणलं तेव्हा आपण काय केलं पाहिजे, कृष्ण भावनेमध्ये जे आहे तर आपण संलग्न व्हायचा प्रयत्न केला पाहिजे. मग आता जो कोणी पवित्र नामाचं जो स्मरण करतो, मग तो मनुष्य चांडाळ असू दे किंवा कुठल्या नीच कुळात जन्माला आलेला असू दे, पण जर तो आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर जर अगदी सर्वोच्च स्तरावर स्थिर असेल ना, तर असा मनुष्य जो आहे तर तो म्हणजे जो आहे तर तो म्हणजे आर्य समजला जातो, किंवा आर्यामध्ये सर्वोत्तम म्हणजे काय, तर असा मनुष्य मग वैदिक कर्मकांड जी आहेत, वेगवेगळे विधी, यज्ञ, तप हे करायला पण पात्र असतं. म्हणजे त्याने आधी केलेलंच असतं त्याच्या जीवनामध्ये. आणि सगळ्या तीर्थस्थळांना तो अनेक वेळा स्नान करून वेदांचं अध्ययन पण त्याचं झालेलं असतं आणि म्हणूनच त्याला ही गती प्राप्त झालेली असते. मग तो कुठल्याही म्हणजे एखाद्या नीच कुळात जरी जन्मला असला तरी तो भक्तीमध्ये सर्वोत्तम असतो. मग असा जो भक्त असतो तर तो पवित्र मानला गेला पाहिजे, म्हणजे आर्यामध्ये सर्वोत्तम मानला गेला पाहिजे असं भगवान सांगतात. मग आता आपण कर्मकांडावर आसक्त न राहता काय केलं पाहिजे, म्हणजे आपण जे कर्मकांड आहे त्यातले जे यज्ञ आहेत तर ते करून आपण सकाम कर्मच करतो. म्हणजे काय, स्वर्ग लोकापर्यंत, अशा उच्च लोकांपर्यंत आपल्याला उन्नती मिळावी असा विचार न करता आपण जर पाहिलं तर आपल्याला, आपल्यासारख्या सामान्य माणसांना या युगामध्ये वैदिक कर्मकांडात जे सांगितलेत वेदामध्ये, तर त्यामधले जे विधिविधान आहेत ते पालन करायला जमणारच नाहीत, आपल्याकडे वेळच नाही एवढा. आणि मग संपूर्ण वेदांचा अभ्यास करायचा म्हणजे त्यापेक्षा महाभयंकर कठीण काम आहे. आणि उपनिषदांचा अभ्यास करायचा आणि त्याची भाषा समजणं तर फार अवघड आहे बरं का आपल्यासारख्यांना. मग आता वैदिक विधिविधानांचं नुसतं पालन करायचं म्हटलं तर त्यासाठी इतकी शक्ती लागेल, इतका काळ आपल्याला लागेल आणि इतकं ज्ञान लागेल आणि इतकी साधन सामुग्री लागेल की तीही आपल्याला म्हणजे उपलब्ध करणं शक्य नाही. आणि तसे शुद्ध ब्राह्मण वर्णाचे लोक कुठे आहेत कलियुगामध्ये, म्हणजे ते पण शक्य नाही आपल्याला. मग आपल्याला काय जमेल या युगामध्ये, तर आपल्याला ह्या युगाचा युगधर्म आहे जो म्हणजे काय, तर नाम संकीर्तन यज्ञ, की जो आपले ह्या युगाचे जे उद्धारक आहेत भगवान श्री चैतन्य, की जे स्वयं भगवान श्रीकृष्ण आहेत, चैतन्य महाप्रभू, त्यांनी सांगितलंय की पवित्र हरिनामाचा जप जर आपण केला तर निश्चितपणे तो काय होईल, की तो आपला यज्ञ तर ठरेलच, आपला युग धर्म आहे आणि तो सर्वात श्रेष्ठ असा यज्ञ तर ठरेलच. आणि वेदाध्ययन न करता म्हणजे आपण पवित्र नामाचं कीर्तन केलं तरी बस होईल आपल्यासाठी, म्हणजे इतकं त्याचं महत्व आहे. आता ह्याच्यासाठी एक छान गोष्ट आपण समजून घेऊ की चैतन्य महाप्रभूंच्या चरित्रात ही गोष्ट येते बरं का. एकदा काय झालं, चैतन्य महाप्रभू जे आहेत ते त्यांनी जेव्हा संन्यास घेतला होता तर त्यांचे गुरु जे होते ते मायावादी गुरु बरं का. मग त्यांच्याकडून त्यांनी संन्यास घेतला. मग आता मायावादी संन्यासी जे असतात ना, तर ते कसं की वेदाध्ययन करतात, असं सगळं अभ्यास करतात. मग त्यांना प्रबोधानंद सरस्वती नावाचे एक उच्च कोटीचे असे मायावादी होते बरं का. त्या काळातले उत्तम अभ्यास होता त्यांचा. तर ते म्हणाले की तुम्ही संन्यासी असून वेदाध्ययन करायचं सोडून दिलंय आणि हे हरिनाम म्हणजे संकीर्तन करून नाचून गाऊन इतके भावविभोर कशाला होता. म्हटल्यावरती चैतन्य महाप्रभू म्हणजे भगवान आहेत स्वयं ते. त्यांनी सांगितलं, माझे जे गुरु आहेत ना, त्यांनी सांगितलंय की तू अत्यंत मूर्ख शिष्य आहेस माझा आणि त्यामुळे तू काय कर, फक्त हरिनाम घे, त्यामुळेच तू तारला जाशील. आणि म्हणून त्यांनी मला पवित्र नामाचं कीर्तन करायला सांगितलंय, मग मी तेवढंच करतो असं त्यांनी सांगितलं. मग ह्याच्यावरनं आपण काय ओळखायचं की आपली परिस्थिती अशी आहे कलियुगामध्ये, म्हणजे वेदांत तत्वज्ञान जाणण्या इतपत आपण काही पवित्र नाही आहोत की तितके प्रगल्भ नाही आहोत, म्हणजे आपली अवस्था मूर्खांसारखीच आहे. आणि म्हणून पवित्र नाम आहे ना, ते जरी अपराध रहित घेतलं ना
तर त्याचा परिणाम वेदांतांचं तत्वज्ञान जे आहे ना, तर ते त्याचं जे ध्येय आहे ते म्हणजे भगवान कृष्णांची प्राप्ती करणे. तर हे साध्य केलं असं आपोआप होतं पहा. म्हणजे पवित्र नामाचं पण अपराधरहित घेतलं पाहिजे, आणि नियमित घेतलं पाहिजे. मग त्यांनी हे सगळे हेतू साध्य होतात. वैदिक तत्वज्ञानाचं अंतिम ध्येय काय आहे? श्रीकृष्ण प्राप्ती करणे. मग जर हे अंतिम ध्येय वेदांचा अभ्यास न करता आपल्याला केवळ हरिनाम घेतल्यामुळे साध्य होते, तर आपण काय करू? पवित्र हरिनामाचा जप करू, हो की नाही? मग असा जो व्यक्ती असतो तर त्याला महात्मा असं आपण म्हणतो. मग आता पुढे जाऊ आपण. हा, मग त्याच्या पुढच्या श्लोकावर येऊ. हा, मग त्याच्या श्लोक वाचूया. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भुः मा ते संगोऽस्त्वकर्मणि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हा सगळ्यात प्रसिद्ध श्लोक आहे. सगळ्यांनी महाभारत टीव्ही सिरियल मध्ये ऐकला असेल आणि सगळ्यांना पाठ पण असेल, ना? तर हा आपण व्यवस्थितपणे समजून घेऊ. म्हणजे या ठिकाणी भगवान म्हणतात की तुला नियत कर्म करण्याचा अधिकार आहे, पण कर्माच्या फळावर तू आपला अधिकार सांग, म्हणजे तुझा अधिकार नाही. नियत कर्म म्हणजे काय? ज्याचं कर्तव्य कर्म जे आपलं असतं ते. आता कर्मफळाच आपण कारणीभूत आहोत असं कधीही तू मानू नकोस. म्हणजे हे जे कर्म केलंय त्याचं फळ आहे ते मला मिळालंच पाहिजे अशी अपेक्षा तू कधी करू नको, असं म्हणतात भगवान. आणि आपलं कर्तव्य न करण्यामध्ये तू आसक्त होऊ नको. म्हणजे म्हणून मग आता कर्तव्यच नाही करायचं, कर्तव्य सोडून द्यायचं, असं अशा इच्छेने पण तू म्हणजे भारावून जाऊ नको किंवा आसक्त होऊ नको, असं म्हणतात भगवान. म्हणजे काय? अर्जुनाने काय केलं मग, की मला आता युद्धच नाही करायचं, म्हणजे आपलं कर्तव्यच नाही करायचं, अशा पद्धतीने त्यांनी विचार केला. मग हे चुकीचं आहे. आता हे कसं चुकीचं आहे तर थोडक्यात आपण समजून घेऊ, की कर्म जे आहे ते म्हणजे काय? आपण जी कृती करतो जीवात्मा या भौतिक शरीराद्वारे जी काही कृती करतो त्याला म्हणतं कर्म. मग आता विकर्म म्हणजे काय? की जे शास्त्रांच्या विरुद्ध, म्हणजे आपल्या प्राकृतिक गुणानुसार एक जीवात्मा जे काही कर्म करतो, म्हणजे आपण 3 गुणांनी युक्त, तिनापैकी एक गुणाचा आपल्यावर प्रभाव असतो. मग त्यानुसार जे कर्म करतो तर त्याला म्हणायचं नियत कर्म. म्हणजे प्राकृतिक गुणवैशिष्ट्यानुसार 4 वर्ण आहेत पहा, ब्राह्मण, क्षत्रिय, आणखी वैश्य आणि शूद्र. मग तसं आपण प्रकृतीच्या गुणांनुसार जे काही कर्म करतो त्याला म्हणायचं नियत कर्म. सगळ्यांनी लक्षात ठेवूया. मग कर्म म्हणजे नुसती आपण जी काही आपल्या शरीराने कृती करतो ती जीवात्मा या भौतिक प्रकृतीमध्ये येऊन. मग ती जेव्हा आपण भौतिक प्रकृतीच्या गुणानुसार कृती करतो त्याला म्हणायचं नियत कर्म. मग विकर्म म्हणजे काय? शास्त्रांनी जे निषिद्ध मानले किंवा शास्त्रांच्या विरुद्ध केलेलं कर्म. मग अकर्म म्हणजे काय? आपलं स्वतःचं कर्म न करणं. म्हणजे जसं अर्जुनाची परिस्थिती झाली होती की मी आता युद्धच करत नाही. मग ह्याला म्हणायचं स्वतःचं म्हणजे जे कर्म आहे, म्हणजे जे नियत कर्तव्य किंवा कर्म आहे ते न करणं, ह्याला म्हणायचं अकर्म. मग भगवान यांनी अर्जुनाला काय सांगितलंय, की निष्क्रिय होऊ नकोस, म्हणजे कर्म नाही करायचं असं करायचं नाही. म्हणजे कृष्ण भावना म्हणजे काही निष्क्रियत्व नाही. आता पुढच्या 3ऱ्या अध्यायामध्ये त्याचं येईल आपल्याला स्पष्टीकरण. तर कर्मफळाची जी अपेक्षा आहे तर ती तू सोडून दे आणि तू तुझं विहित कर्म, मग त्यालाच म्हणायचं नियत कर्म, किंवा कर्तव्य कर्म किंवा प्रिस्क्राईब ड्युटी म्हणून, तर ते कर. मग कर्मफळाची जी अपेक्षा आहे ती तू करू नको, त्याच्यावर आसक्त होऊ नको. कारण जर आपण त्या कर्मफळाची अपेक्षा केली तर मग ते कर्माचं बंधन आलं आपल्याला. मग अशा पद्धतीने भगवान त्याला सांगतात. मग आता नियत कर्माचा जर विचार केला तर नियत कर्माचे सुद्धा 3 प्रकार आहेत बरं का. मग एक म्हणजे नित्य कर्म, दुसरं म्हणजे नैमित्तिक कर्म आणि तिसरं म्हणजे सकाम. मग नित्य कर्म म्हणजे रोज आपण जे करतो दैनंदिन व्यवहारामध्ये आपलं जे काही आपल्या भौतिक गुणानुसार कार्य करतो ते नित्य कर्म, डेली डेली वर्क, जे म्हणजे आपलं जे काही करतो आपण प्रिस्क्राईब ड्युटी ते. मग आता नैमित्तिक कर्म म्हणजे काय? तर श्राद्ध म्हणा, हे जे काही आहे, ह्या गोष्टी ज्या आपण करतो ह्याला म्हणायचं नैमित्तिक कर्म. आणि सकाम कर्म म्हणजे काय? की फळाची अपेक्षा ठेवून, म्हणजे लोक पहा पूजा घालतात किंवा एखादा यज्ञ करतात, मग उत्तम पुत्रप्राप्ती व्हावी, उत्तम धनस्थिती व्हावी, मग ह्याला म्हणायचं सकाम कर्म. मग शास्त्रांच्या आदेशानुसार कर्तव्य म्हणून आणि फळाची अपेक्षा न ठेवता केलेलं जे कर्म असतं ते सत्वगुणी असतं. मग असं कर्म आपल्याला शुभ ठरतं आपल्यासाठी. मग म्हणून स्वतःचं नियत कर्म आपण प्रत्येकानं केलंच पाहिजे, तो अधिकार प्रत्येकाचा आहे. पण फळाची अपेक्षा नाही ठेवायची. असं कर्म कर्म जर आपण केलं तर निश्चित काय होईल, तर हे कर्म निष्काम कर्म ठरेल. म्हणजे फळाची अपेक्षा न करता केलं गेलेलं कर्म त्याला म्हणायचं निष्काम कर्म. आणि असं कर्म आपल्याला मोक्षाला घेऊन जाईल. मग आता म्हणून भगवान त्याला हे काय सांगतात, की तू फळाची अपेक्षा न ठेवता
काय कर की कर्तव्य म्हणून तुझं तू युद्ध कर. क्षत्रियाचं कर्तव्य आहे युद्ध करणं. आणि युद्धात भाग न घेणं म्हणजे काय, एक प्रकारची आसक्तीच आहे, इंद्रिय तृप्तीच आहे, की हे माझे नातेवाईक आहेत, मग त्यांना मला सुखी पाहायचंय, त्यांना मला मारायचं नाही, मग ही आसक्ती झाली. तर ही आसक्ती काढून टाक. म्हणजे कुठलीही आसक्ती असू दे, सकारात्मक असू दे किंवा नकारात्मक आसक्ती, ती काय करते, आपल्याला बांधतेच कर्माशी. म्हणून अशा कुठल्याही आसक्तीमध्ये तू पडू नको असं सांगतात. आणि मग जे असं जे कर्म आहे की जे कसं होईल, तर जे फळाच्या अपेक्षेने न करता आपलं कर्तव्य म्हणून केलं तर ते सत्वगुणी कर्म होईल. मग त्याचं कर्तव्य कर्म काय, युद्ध करणं. आणि मग असं जर कर्म केलं तर निश्चितच त्याच्यासाठी ते शुभदायी असेल, ते त्याला मुक्तीच्या द्वाराकडं घेऊन जाणार असेल. आणि म्हणून असं कर्म करायला सांगितलंय. म्हणजे अर्जुनाला असं नाही म्हणले की तू काहीच कर्म न करता तू फक्त बसून राहा. बिलकुल नाही. कृष्ण भावना म्हणजे निष्क्रियत्व नाही, तर जो कृष्ण भावना भावित भक्त असतो तो सर्वात जास्त सक्रिय असतो. म्हणजे कृष्णाच्या संतुष्टीसाठी तो प्रत्येक कार्य करत असतो. मग वर करणे त्याचं भौतिक कार्य दिसेल, पण याचा अर्थ ते भौतिक कार्य नसतं, ते प्रत्येक कार्य कृष्णांच्या संतुष्टीसाठी, की कृष्णांना केंद्र स्थानी ठेवून ते त्यांनी केलेलं असतं. मग असं कर्म करणं आवश्यक आहे. अन्यथा काय होईल, अकर्म म्हणजे कर्मच करायचं नाही, मग हे निष्क्रियत्व झालं. मग हे कसं आहे, तर पापमय ठरतं. कारण कर्तव्य कर्म प्रत्येक जीवात्म्याचं जी काही ड्युटी आहे, प्रिस्क्राईब ड्युटी, तर ती त्यांना करणं आवश्यक आहे. मग आता पुढे जाऊ आपण. हा, मग त्याच्या पुढच्या श्लोकावर येऊ आपण. हा, मग त्याची हा श्लोक एकदा वाचू. कृष्ण. योगस्थ कुरु कर्माणि संगम त्यक्त्वा धनंजय सिद्ध्य सिद्ध्यो समो भूत्वा समत्वम योग उच्यते. हरे कृष्ण. खूप खूप धन्यवाद माताजी, खूप छान वाचला. हा, तीर्थ माताजी याचा अर्थ वाचाल. हरे कृष्ण. माताजी अजून ते आले हरे नाही माता कृष्ण. ते. हरे कृष्ण. हा, माताजी, हे हा वाचा. अर्जुना हे अर्जुना, यश आणि अपयशावरील संपूर्ण आसक्तीचा त्याग करून समभावाने आपली कर्मे कर. अशा समभावालाच योग असे म्हटले जाते. हरे हरे कृष्ण. बोल. खूप छान वाचलं. हरे कृष्ण. तर खूप छान वाचलं दोन्ही माताजींनी, खूप खूप धन्यवाद. तर श्रीकृष्ण अर्जुनाला काय म्हणतात, की तू योगयुक्त होऊन कर्म कर. आता हा योग म्हणजे काय, आपण आता खूप सखोलमध्ये समजून घेऊया. तर योग म्हणजे काय, तर आपलं जे हे सदैव चंचल असणारी जी इंद्रिय आहेत ह्यांचं नियंत्रण करायचं आणि आपण भगवान यांच्यावर मन एकाग्र करायचं, ह्याला म्हणायचं योग. म्हणजेच काय, आपण प्रत्येक इंद्रिय भगवत सेवेमध्ये लावायचं. किंवा भगवान यांना केंद्रस्थानी ठेवून आपण कार्य करायचं. मग असं जे कार्य, तर त्याला म्हणजे असं जे जेव्हा आपण कार्य करतो तेव्हा आपण काय होतो, योगयुक्त होतो. म्हणजे भगवान यांच्याशी जोडले जातो. म्हणजेच काय, श्रीकृष्णांच्या आदेशानुसार अर्जुनाने लढलं पाहिजे. आणि मग श्रीकृष्णांच्या आज्ञेचं जर त्यानं पालन केलं तर ते काय होईल, एक प्रकारचा योग होईल. कृष्णांशी असलेला आपला संबंध प्रस्थापित केला आणि कृष्ण भावनामृतामध्ये कार्य केलं असं होईल. म्हणजेच काय, की कृष्ण भावनामृतामध्ये आपण स्वतः करता आहोत ही भावना त्यागायची, आणि कृष्ण करतायत, कृष्ण आपले स्वामी आहेत आणि कृष्णांच्या संतुष्टीसाठी आपल्याला कार्य करायचे आणि आपण त्यांचा दास म्हणून कार्य करायचे, असा जेव्हा भाव असतो आणि ह्या भावाने जेव्हा कर्म केलं जातं तर त्याला म्हणायचं योग किंवा योगयुक्त होऊन कर्म केलं असं म्हणायचं. मग योगयुक्त हो म्हणजे काय, भगवान यांच्याशी असलेला आपला दृढ संबंध जो आहे तो जागृत केला, ते नातं समजून घेतलं, मी त्यांचा सेवक आहे, दास आहे, आपली इंद्रिय ती भगवान सेवेमध्ये संलग्न केली, मग ह्याला म्हणायचं योगयुक्त होणे. आणि मग वर्णाश्रम व्यवस्थेमध्ये अर्जुन सहभागी आहे, तो क्षत्रिय आहे. मग क्षत्रिय वर्णाच्या व्यक्तीने काय केलं पाहिजे, तर त्यांनी श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी कार्य केले. म्हणजे प्रत्येक जण आपल्या संतुष्टीसाठी कार्य करतो, मग तिचं काम कर्म होतात. पण दैवी वर्णाश्रम व्यवस्था भगवान यांनी सांगितली, चातुर्वर्णमया सिस्टम 4थ्या अध्यायामध्ये. मग त्याचा अर्थ काय, तर भगवान यांच्या संतुष्टीसाठी कर्म करून त्यांना संतुष्ट करणं, मग ह्याला म्हणायचं दैवी वर्णाश्रम व्यवस्था. आणि ह्या वर्णाश्रम व्यवस्थेचं ह्यासाठीच नियोजन आहे भगवान यांच्याकडून, की त्याद्वारे वर्णाश्रम धर्माच्या तत्वांचं पालन करून आपण हळूहळू क्रमशः आपण भगवत प्रेमामध्ये स्थित होऊ शकतो, आपण क्रमशः आध्यात्मिक स्तरावर उन्नत होऊ शकतो. मग पुढे जाऊ आपण. हा, मग हा हा मग हा श्लोक वाचू. दूरेण यवरं कर्म बुद्धियोगात् धनंजय बुद्धौ शरणमन्विच्छ कृपणाफलहेतवः.
हा माताजी, खूप खूप धन्यवाद. हा माताजी, तीर्थ माताजी, हा श्लोक वाचू, अर्थ वाचू. हरे कृष्ण. हे धनंजया, भक्तिमय सेवेद्वारे सर्व नियत कर्मांना दूर सार आणि त्या भावनेमध्येच भगवंतांना शरण जा. जे आपल्या कर्मफळांचा उपभोग घेऊ इच्छितात ते कृपणच आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे फार मोठं रहस्य उलगडणार आहे बरं का. आता आपण भगवानांचे नित्य सेवक आहोत, दास आहोत हे समजून घेतलं. मग मूळ स्वरूप जे आहे भगवान म्हणजे ह्यांचं, जे कसे आहेत, पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्याम सुंदर रूपातले, इथं चित्रात पाहत विभूषधारी, डोक्यावर सुंदर मयूरपंख असलेले असे जे भगवान आहेत, षडैश्वर्याने युक्त, हे जेव्हा जाणतो एखादा मनुष्य तेव्हा तो काय करतो, तर तो कृष्ण भावनाभावितच कर्म करतो. म्हणजे कृष्णांच्या संतुष्टीसाठीच प्रत्येक कार्य करेल. मग तो थोडीच इंद्रिय तृप्ती करेल, हो की नाही. मग तो त्वरित कृष्ण भावनाभावित कर्म करण्यामध्ये जो आहे तर तो संलग्न होईल. म्हणजेच काय, तर भगवान यांच्या सेवेमध्ये आपली सगळी इंद्रिय लावेल आणि माझी प्रत्येक कार्य जे आहे ते भगवत सेवा कशी घडेल असा प्रयत्न करेल. मग ह्यालाच म्हणायचं बुद्धियोग. म्हणजेच बुद्धियोग म्हणजे काय, तर भगवान यांची दिव्य अशी भक्तिमय प्रेममय सेवा करणं. म्हणजे भगवान दिव्य आहेत, म्हणजे जेव्हा त्यांची आपण भक्तिमय प्रेममय सेवा करतो ती दिव्य स्तरावर होते. म्हणजे इट इज अ इटर्नल सर्व्हिस. म्हणजे अशी जी सेवा असते तर ती शाश्वत सेवा बनते आणि ती आपल्याला कर्माच्या बंधनातून मुक्त करते आणि भक्ती मार्गावर पुढे घेऊन जाते. अन्यथा कृपण म्हणजे काय, जे कंजूस लोक आहेत, ज्यांना जन्म मृत्यू जरा व्याधी हे सगळं माहिती आहे, या 4 समस्यात माहिती असून सुद्धा, बुद्धिमान असून सुद्धा जर असा व्यक्ती जो आहे या समस्यावर उपाययोजना करत नसेल तर अशा व्यक्तीला कृपणच म्हटलं पाहिजे. म्हणजे तो कर्मफळांचीच उपभोग करण्याच्या म्हणजे इच्छा करतो. म्हणजे तो भौतिक इंद्रिय तृप्तीमध्येच रममाण होतो आणि त्यामुळे अजून कर्मबंधनात गुंतत राहतो आणि जन्ममृत्यूच्या फेऱ्यात पुन्हा पुन्हा येत राहतो. मग अशा पद्धतीनं आपण कधीही कर्माचं कारण बनू नये. म्हणजे ते कर्माचं अशा उपभोगायची इच्छा केली कर्माचं फळ, तर काय होईल, आपण बंधनात अडकू. मग अशा पद्धतीचं आपण त्या कुठल्याही कर्माच्या बंधनाचं कारणच नाही बनायचं. तर आपण काय करायचं, कृष्ण भावनेमध्ये दृढ व्हायचं आणि भगवान यांची भक्तिमय प्रेममय सेवा करायची. म्हणजे श्रीकृष्ण जे आहेत तर त्यांनी आपल्याला जे काही दिलंय, आपल्याकडं उत्तम संपत्ती असते, उत्तम ज्ञान असतं, उत्तम पैसे असतात, जे काही आहे सद्य परिस्थिती ही कृष्णांची संपत्ती आहे, त्यांच्या कृपेमुळे मिळालंय. हे आपल्याला ज्ञान नसतं. मग हे ज्ञान आता आपल्याला झालंय, मग त्याचा आपण काय करायचं, तर आपण त्याचा अपव्यय नाही करायचा. तर प्रत्येक गोष्ट आपण कृष्णांच्या सेवेसाठी कशा पद्धतीनं जे आहे तर त्याचा उपयोग करू, असा जेव्हा विचार होतो तेव्हा ते कृष्ण भावनाभावित कर्म होतं. आणि असं जेव्हा प्रयास करू तेव्हा आपलं जीवन काय होईल, यशस्वी होईल. अन्यथा कृपण व्यक्तींमध्ये आपण गणले जाऊ. मग आपल्याला मानवी शक्तीचा काय करायचंय, आपला उपयोग भगवत सेवेमध्ये करायचंय. कृपण व्यक्ती तो करत नाही. पहा, मग आपण कसे व्हायचंय, आपण कृष्ण भावनाभावित व्हायचंय. आणि म्हणून आपण आपल्याकडे जी काही शक्ती आहे, जे काही बळ आहे, जे काही आहे ते सगळं कृष्ण सेवेमध्ये समर्पित करायचं. मग त्याद्वारे काय होईल, श्रीकृष्ण संतुष्ट होतील आणि आपल्यावर त्यांची कृपा होईल. मग आता पुढे जाऊ आपण. मग पुढच्या श्लोकावर येऊ. मग त्याचे हा श्लोक वाचू. बुद्धियुक्तो जहातीहा उभे सुकृत दुष्कृते तस्माद् योगाय युज्यस्व योग कर्म सुकौशलम. हरे कृष्ण. आता भक्तिपूर्ण सेवा करणारा जो मनुष्य असतो तो या जन्मात सुद्धा चांगल्या आणि वाईट कर्मापासून मुक्त होतो. म्हणजे जो भक्तिपूर्ण सेवा करतो तो त्याच जन्मामध्ये चांगल्या आणि वाईट कर्मापासून मुक्त होऊ शकतो. आणि म्हणून भगवान सांगतात तू योगयुक्त हो. म्हणजे काय, तर कृष्णांच्या संतुष्टीसाठी असं कार्य कर, माझ्या आज्ञेचं पालन कर. आणि मग योग हे सर्व कर्मातलं कौशल्य. म्हणजे असं योग साधणं म्हणजे योगयुक्त होणं हेच कर्म करण्याची जी महान कला आहे त्यातलं सर्वोत्तम कौशल्य. म्हणजे कृष्णांच्या संतुष्टीसाठी कृष्णांच्या आज्ञेवरून कर्म करणं. म्हणजे आपल्याला लक्षात येईल की आपण जीवात्मा म्हणजे अगदी अतिप्राचीन पुरातन काळापासून चांगले किंवा वाईट अशा कर्मफळांशी बांधले जाऊन या जन्ममृत्यूच्या फेऱ्यात पुन्हा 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 येतोय. मग भगवद्गीतेतलं ज्ञान आपल्यासारख्या जीवात्म्यासाठीच आहे की आपलं अज्ञान दूर करायचं, आपला भगवान यांच्याशी असलेला शाश्वत संबंध आहे त्याची जागृती करायची. म्हणजे आपल्याला कृष्ण भावना आपली जागृत करायची. आणि मग त्यामुळं श्रीकृष्णांना शरण गेल्यामुळं आपले जन्मजन्मांपासून जे काही साठलेलं असं जे गाठोड आहे पापाचं पुण्याचं सगळं एकत्र आहे, हे सगळं काय होईल,
एक जेव्हा आपण भक्तिमय प्रेममय सेवा करायला लागू तेव्हा जळून खाक होईल पहा. आणि त्याद्वारे आपण जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्त होऊ. म्हणजे आपल्यासारख्यांचा बचाव कसा करायचा जीवात्म्यांचा हे आपल्याला भगवद्गीता ज्ञान देते. या अखिल ब्रह्मांडामध्ये ज्याला कुणाला जन्म येतो त्या प्रत्येकाला जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्त होण्याचा अधिकार आहे. भगवान यांचे आपण सगळेजण सुपुत्र सुपुत्री आहोत, अगदी छोट्या मुंगीपासून ब्रह्माजीपर्यंत. मग आपल्या प्रत्येकाला कृष्ण भावनाभावित कर्म कसं करता येईल हा उपदेश भगवद्गीता देते. आणि त्याद्वारे आपण ह्या जन्ममृत्यूच्या चक्रातून आपलं कर्म बदलून मुक्ती प्राप्त करू शकतो पहा. म्हणून कृष्ण भावना ही शुद्धीकरणाची एक प्रक्रिया आहे. मग अशी शुद्धी जेव्हा आपली होईल तेव्हा आपण योगयुक्त होऊ. मग अशा पद्धतीने योगयुक्त व्हायला अर्जुनाला भगवान सांगतायत. मग हेच आपण करायचं, अर्जुनाच्या चरण चिन्हांचं आपण अनुसरण करायचं. मग आता पुढे जाऊ. मग तशी पुढच्या श्लोकावर येऊ. कर्मजं बुद्धियुक्ता हि फलं त्यक्त्वा मनीषिणः जन्मबन्धविनिर्मुक्तः पदं गच्छन्त्यनामयम्. हरे कृष्ण. मग असा मुक्त जीव जो असतो म्हणजे तर त्याच्याविषयी आता पहा. तर जसे महान ऋषी मुनी आणि भक्तगण यांनी काय केलं, भगवानांच्या भक्तिमय सेवेमध्ये संलग्न झाले आणि भौतिक जगातील कर्मफळातून ते मुक्त होतात. मग त्यानंतर ते जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्त होऊन सर्व दुःखाच्या पलीकडील स्थानाची म्हणजे भगवत धामाची प्राप्ती करतात. आता मुक्त जीव जो असतो त्याचं कसं असतं पहा. तर तो म्हणजे जो आहे तो भौतिक क्लेश म्हणजे जे आहेत तर असं ठिकाण म्हणजे भौतिक प्रकृती म्हणजे आपण या भौतिक संसारामध्ये असतो. पण भौतिक क्लेश नसलेलं ठिकाण म्हणजे कुठलं, तर भगवत धाम. मग आता भगवान जे आहेत तर त्यांचं जे भगवत धाम आहे तर तिथे आपल्याला कधी प्रवेश मिळेल, तर ज्या वेळेला आपण भक्तिमय प्रेममय सेवा करू तेव्हा भौतिक जगातली ही जी सगळी कर्मफळ आहेत, वेगवेगळी इच्छा आसक्ती आपल्या न संपणाऱ्या, त्याच्यातून सगळ्यातून मुक्त होऊ. मग महान ऋषीमुनी भगवानांचे उच्च कोटीचे भक्त यांनी अशा पद्धतीने जे आहे तर ते यश मिळवलंय. मग हे सगळं यश आपण पण मिळवू शकतो आणि ह्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर भगवानांची भक्तिमय प्रेममय सेवा. मग आता आपण समजून घेऊया की भागवतात एक श्लोक येतो तर त्याचा अर्थ काय होतो की आपल्यासाठी पदम पदम म्हणजे तर यत विपदा न तेषाम असं त्याचा अर्थ आहे. म्हणजे पदापदावर आपल्याला पावलं पावली या भौतिक जीवनामध्ये विपदा आहेत, पण भगवान यांच्या चरण कमलांचा जर आपण आश्रय घेतला तर काय होतं की हा जो भवसागर आहे तो वासराच्या जो खुराचा जो ठसा असतो ना एखादा, तर तो किती छोटासा असतो पहा. आणि तिथं केवढं पाणी मावेल, तर एवढ्या छोट्या पाण्यासमतो वाटतो आपल्याला. म्हणजे पटकन आपण हा भवसागर आहे तो तरुण निघून जातो. अन्यथा हे कसं आहे भौतिक जगत, तर पदम पदम विपदा असं विपदा म्हणजे संकटाने भरलेलं आहे. आणि म्हणून भौतिक क्लेशविरहित जगत आपल्याला पाहिजे असते तर आपण काय केलं पाहिजे, भगवान यांच्या दिव्य अशा भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये स्वतःला संलग्न केलं पाहिजे. मग आपण वैकुंठ लोकामध्ये किंवा भगवत धामामध्ये जे आहे ते प्रवेश करू शकतो. म्हणजे भगवान यांची सेवा करणं ही आपली स्वरूप स्थिती आहे, ही जाणणं एखाद्या जीवात्म्यानं म्हणजे. आणि त्याद्वारे आपण भगवत सेवेमध्ये स्वतःला संलग्न करणं म्हणजेच काय आहे, योगयुक्त होणे. आणि अशा पद्धतीनं भगवान यांची जेव्हा आपण सेवा करतो तर ह्या सेवेमध्ये केलं गेलेलं जे कर्म असतं त्याला काय म्हटलं जातं, कर्मयोग किंवा बुद्धियोग असं म्हटलं जातं. म्हणजे ह्यालाच भगवत भक्ती म्हणायचं. मग चैतन्य महाप्रभू स्वतः भगवत काय ते रूपामध्ये आले. चैतन्य महाप्रभू हे काय भगवत रूप घेऊन आले. स्वतः कोण आहेत, ते भगवान श्रीकृष्ण. आणि त्यांनी काय केलं, सदैव श्रीकृष्णांची भक्तिमय प्रेममय सेवा केली. श्रीकृष्णांचं च्या रूपात म्हणजे श्रीकृष्ण स्वयं आले आणि ते राधा राणींचा भाव घेऊन आले. मग राधा राणींना कुणाचं सतत सेवा करायची असते, तर भगवान श्रीकृष्णांची. मग त्यांना विरह कुणा जाणवतो, तर भगवान श्रीकृष्णांचा. मग पहा इकडे पाण्यामध्ये सुद्धा त्यांना कोणाचं प्रतिबिंब दिसतंय, तर भगवान श्रीकृष्ण दिसतात. म्हणजे आपले हृदयस्थ जे कृष्ण आहेत, राधाराणींचा भाव आहे ना चैतन्य महाप्रभूंचा, आणि भगवत रूपात आलेत. भगवत रूपात ते का आले, तर आपण ह्या कलियुगातल्या लोकांना भक्ती कशी करायची आचरणाद्वारे शिकवण्यासाठी जे आहेत ते भगवान श्री चैतन्य ह्या पृथ्वी तलावर अवतरित झाले. मग अशा पद्धतीने ऋषीमुनी अनेक महान लोकांनी आणि अनेक भगवत भक्तांनी जे आहे ते भगवत धामाची प्राप्ती केली. मग अशीच प्राप्ती आपण देखील करू शकू. कधी करू शकू, तर बुद्धियोगाद्वारे. म्हणजे भगवत भक्ती जर आपण केली तर निश्चितच आपण जे आहोत तर ते भगवत धामाची प्राप्ती करू शकू. पहा भगवान खात्री देतात, ह्यापेक्षा अजून आपल्याला काय हवं, हो की नाही. आता पुढे जाऊ आपण. मग त्याची पुढच्या श्लोकावर येऊ. हा
आता याचा अर्थ आपण समजून घेऊ. जेव्हा तुझी बुद्धी या मोहरूपी घनदाट अरण्याच्या पलीकडे जाईल, तेव्हा तू ऐकलेल्या सर्वांविषयी आणि ऐकावेचे आहे अशा सर्वांविषयी उदासीन होशील. आता भगवान काय सांगतायत, की केवळ भगवान यांची भक्ती करून आणि वेदातली कर्मकांड जी आहेत, तर त्याविषयी म्हणजे जे आहेत तर ते उदासीन असे जे भक्त झाले, तर त्यांची भरपूर उदाहरणं आपल्याला सांगता येतील. मग आता एखादा मनुष्य जर श्रीकृष्णांशी असलेला आपला संबंध त्यांनी जाणला, की श्रीकृष्ण माझे स्वामी आहेत, मी त्यांचा दास आहे, तर जरी तो पारंगत ब्राह्मण असला, पण तरी सुद्धा तो सगळी सकाम कर्म आहेत त्याविषयी उदासीन होतो, म्हणजे त्याला त्याच्यातली आसक्ती निघून जाते. मग अशा परंपरेतले भक्तांच्या जे आहेत तर ते माधवेंद्र पुरी आहेत. आपल्या मध्व गौडीय ब्रह्ममध्व गौडीय परंपरेतले माधवेंद्र पुरी आहेत. मग त्यांच्या म्हणजे त्यांची जी आहे भगवत भक्ती अशी होती. म्हणजे काय म्हणजे त्यांचं बद्दल आपण समजून घेऊया, की ते इतके उच्च कोटीचे महान भक्त होते, की आपल्या या ब्रह्मांडामध्ये म्हणू आपण राधा कृष्ण यांच्या विषयीची भक्ती किंवा हे जे माधुर्य प्रेम आहे म्हणजे ह्या रसामध्ये आपण बांधले जातो, तर हे पहिल्यांदा जे आहे ते संपूर्ण अखिल ब्रह्मांडाला म्हणू आपण जे आहे ते अवगत करून देणारे माधवेंद्र पुरी होते. तर भगवान जे आहे ना यांच्याशी विविध रसांनी कसं जोडलं जायचं आणि माधुर्य रस कशा पद्धतीने भगवान यांच्याशी म्हणजे त्या रसामध्ये प्रस्थापित व्हायचं हे जर कोणाला माहित असेल तर माधवेंद्र पुरी यांना माहिती आहे. आणि त्यानंतर राधाराणी आणि भगवान यांचे असे जे उच्च कोटीचे जे भक्त आहेत तर त्यापैकी हे माधवेंद्र पुरी आहेत पहा. म्हणजे तर असे खूप दुर्मिळ असतात भक्त. मग आता इथे आपण समजून घेऊया, की म्हणजे हे जे माधवेंद्र पुरी आहेत तर यांची कशी होती पहा दिनचर्या. तर ते काय म्हणतात, की म्हणजे भगवान तुम्हाला वंदन करून किंवा देवतागण पितृगण तुम्हाला वंदन करण्यास असमर्थ असल्यामुळे मला क्षमा करा. मी जिथे बसतो जिथे राहतो तिथे यदू श्रेष्ठ कंसाचे वैरी म्हणजे श्रीकृष्ण यांचंच मी स्मरण करू शकतो पहा. आणि मग मी त्यामुळे स्वतःला पापाच्या बंधनातून मुक्त करू शकतो. म्हणजे एवढंच माझ्यासाठी पुरेसं आहे. म्हणजे उठता बसता प्रत्येक वेळी माधवेंद्र पुरी जे आहेत तर त्यांनी केवळ आणि केवळ भगवत जी भक्ती आहे तर ती केली पहा. म्हणजे वेदामधले जे संस्कार आहेत किंवा 3 वेळा म्हणजे त्रिसंध्या म्हणजे ध्यान केलं जातं. ध्यान स्तुवंतस्य यशस्वी संध्या म्हणजे गुरु ध्यान असं केलं जातं 3 वेळा. मग सकाळी स्नान केलं जातं, पूर्वजांना प्रणाम, अशा नवसाधकांसाठी या सगळ्या विधी आवश्यक आहेत. पण जेव्हा पूर्णपणे कृष्ण भावनाभावित एखादा व्यक्ती होतो आणि भगवत सेवेमध्ये रममाण होतं ना, तर त्याला हे काहीच करायची आवश्यकता नाही. म्हणजे एखादा व्यक्ती कृष्ण सेवेद्वारे केवळ म्हणजे ज्ञानाची प्राप्ती करू शकत असेल, पण त्यानं शास्त्रामध्ये सांगितलेली जी विविध कर्म आहेत त्याचा त्याग केला किंवा ती यज्ञ वगैरे नाही केले तरी चालेल. म्हणजे त्याची काही आवश्यकताच नाही. कृष्णांची प्राप्ती करणं हाच तर वेदांचा हेतू आहे. मग तो केवळ कृष्णांचं पवित्र नाम घेतल्यामुळं, त्यांचं सदैव स्मरण केल्यामुळं जर एखाद्याला म्हणजे कृष्णप्रेम प्राप्त होत असेल, तर ह्यासारखा सोपा मार्ग तो कोणता, हो की नाही? म्हणजे कर्मकांड म्हणजे करण्याची त्याला काही गरजच नाही पडेल. म्हणजे अशा कर्मकांडामध्ये वेळच जातो. आणि आता कलियुगामध्ये आपल्याकडे असा वेळ नाही किंवा आपल्याकडं अशी कुठली सामुग्री नाहीये किंवा आपली तेवढी पात्रता नाही किंवा आपल्याकडे एवढं धनही नाही. आणि ह्यासाठी मग आपण काय केलं पाहिजे, की कृष्ण भावनेमध्ये स्वतःला संलग्न केलं पाहिजे. मग कृष्ण भावनामय भक्त असतो तो शब्द ब्रह्म म्हणजे वेद उपनिषद यांच्या पलीकडचं ज्ञान त्याला मिळतं. अशा दिव्य ज्ञानामध्ये तो स्थित होतो. मग ह्याच्यापेक्षा अजून आपल्याला काय हवं? म्हणजे आपण केवळ हरिनाम घेतलं तर आपल्या हृदयामध्ये दिव्य ज्ञान प्रकट होतं. तर पुढे जाऊ आपण. पुढच्या श्लोकावर येऊ आपण. हरे कृष्ण. त्याची पुढचा श्लोक घेऊ 53. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 1-2 मिनिट प्रभू. हरे कृष्ण. स्क्रीन वरती पुढचा श्लोक घेऊया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कुमुद माताजी माझा आवाज ऐकू येतोय? हो माताजी. हा. श्रुतिवी प्रतिपन्ना ते यदा स्थास्यति निश्चला समाधावचला बुद्धिः तदा योगम अवाप्स्यसि.
हरे कृष्णा. मग आता भगवान म्हणतात की तुझं मन वेदांच्या डौलदार अलंकारिक भाषेने विचलित न होता आत्मसाक्षात्काराने समाधिस्थ होईल तेव्हा तुला दिव्य भावनेची प्राप्ती होईल. म्हणजे काय होतं, वेदामध्ये जी अलंकारिक भाषा आहे त्यामुळे आपल्याला भुरळ पडते आपल्यासारख्या सामान्यांना. मग आता भगवान जे आहेत तर त्यांचा अर्जुन हा भक्त आहे आणि त्याला वेदांचं शास्त्रांचं नॉलेज आहे, सगळं म्हणजे ज्ञान आहे. मग कृष्ण भावनेमध्ये सर्व प्रकारची कर्म करणं हे आपलं एकमात्र कर्तव्य आहे. हे जेव्हा आपण जाणतो तेव्हा आत्मसाक्षात्काराची ती परमोच्च सिद्धी मिळवल्यासारखं आहे. मग आपल्याला हेच करायचंय, भगवानांचे आपण सनातन सेवक आहोत हे जाणलं पाहिजे. मग उगाच कुठे स्वर्गलोकाची प्राप्ती करू, चंद्रलोकाची करू, इंद्रलोकाची करू म्हणून अशा पद्धतीचे कर्मकांड पण आहेत वेदामध्ये. मग तिकडं आकर्षित नाही व्हायचं, ती अलंकारिक छान भाषा आहे तिकडे. तर आपण ह्या सगळ्यापासून कसं व्हायचं, दूर राहायचं आणि आपण भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय प्रेममय सेवा करायची. मग असं केलं तर काय होईल, आपण कृष्ण भावनावेद कर्मे आपली ती सगळी होतील आणि त्याद्वारे आपण काय करू की भगवत धामाची प्राप्ती करू. म्हणजेच काय की कृष्ण भावनाभावित व्यक्ती जो असतो तो काय करतो, आपल्या गुरूंच्या आज्ञेमुळं गुरूंच्या मार्गदर्शनाखाली कृष्णांची भक्तिमय प्रेममय सेवा जर केली त्यांनी, कारण गुरु हे कृष्णांचे कसे असतात, प्रमाणित आणि प्रामाणिक प्रतिनिधी असतात. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण कृष्ण सेवा जर केली, कृष्णांची भक्तिमय प्रेममय सेवा केली तर भगवत धामाची प्राप्ती करू शकतो. पहा म्हणजे यासाठी आपण आध्यात्मिक गुरूंचं पालन करणं आवश्यक आहे. मग हे का करणं आवश्यक आहे ते एक मिनिटात समजून घेऊ. तर आपण जेव्हा वेदातलं असं ज्ञान घेतो ना, आता एखादं आपण ग्रंथ मनानेच वाचतो किंवा असं ज्ञान घेतो, तर ते ज्ञान आपल्यामध्ये प्रकट होतं फक्त ज्ञान म्हणून, म्हणजे जे काही वाचले ते आपल्याला शब्द समजले. पण जेव्हा गुरूंच्या मार्गदर्शनाखाली आपण ते ज्ञान घेतो आणि गुरूंनी सांगितले त्या पद्धतीनं त्याचे मतितार्थ लावून आपण ते ज्ञान समजून घेतो, तो श्लोक समजून घेतो, त्याचा अर्थ समजून घेतो आणि त्याप्रमाणे कृती करायचा प्रयत्न करतो, तेव्हा काय होतं, आपण कृष्णांच्या जवळ जातो, अधिक अधिक जवळ जातो. मग ह्याला म्हणायचं म्हणजे दिव्य ज्ञानामध्ये स्थित होणं गुरूंच्या मार्गदर्शनाखाली. आणि म्हणून तिथं गुरूंचं मार्गदर्शन आवश्यक आहे. इट शुड बी विथ अथॉरिटी ऑफ गुरु. अन्यथा नुसतं ज्ञान घेतलं जाईल आणि ते ज्ञान जे कसं आहे ते कसं होईल, मग बहिर्मुख ज्ञान असेल, त्याचं आपल्याला ऍप्लिकेशन कुठं माहितीये, उपयोग कसा माहितीये, आचरणात कसं आणायचं ते गुरूंनाच माहिती असतं. आणि ते योग्य पद्धतीने कसं आचरणात आणायचं, जसं कृष्णांना अपेक्षित आहे हे गुरूंनाच माहिती असतं. म्हणून गुरूंच्या मार्गदर्शनाखाली आपण जर असं कर्म करायचं ज्ञान घेतलं आणि आचरण केलं तर काय होईल, ते कृष्ण भावनाभावित कर्म होईल, कृष्णांच्या जवळ नेणार होईल आणि आपली अंतर्मुखता वाढवणारं कर्म होईल. अन्यथा काय होईल, नुसतं ज्ञान मग ते शुष्कच होईल, कोरडं ज्ञान, आणि मग ते बहिर्मुखच ठेवेल आपल्याला. म्हणजेच काय, नुसती पॅरट फिलॉसॉफी होईल ती. म्हणजे आपलं तिथं आचरण पण होणार नाही आणि आपण आध्यात्मिक स्तरावर पुढे जाणार कृष्ण भावनाभावित पण ते कर्म होणार नाही. ते फक्त पॅरट फिलॉसॉफी म्हणजे तोंडाची व्यर्थ बडबड असं होईल, असं ज्ञान होईल आणि ते एक भौतिक कार्य केल्याप्रमाणेच म्हणजे कर्म होईल. कारण ते ज्ञानाचं आचरण तत्वावर कसं आणायचं कुठे माहिती होणार नाही ना, ते फक्त गुरुच आपल्याला मार्गदर्शन करू शकतात. मग हा फरक आपण लक्षात घेऊया. आता पुढे जाऊ आपण. तुझी पुढच्या श्लोकावर येऊया. अर्जुन उवाच स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्तस्य केशव स्थितधीं किं प्रभाषेत किम आसीत व्रजेत किम. हरे कृष्ण. मग आता अर्जुन म्हणाला की आता असा जो मनुष्य असतो ज्याची भावना समाधिस्थ आहे, मग त्याची लक्षणं काय आहेत, तो कसा आहे, म्हणजे कुठल्या भाषेत तो बोलतो, मग तो बसतो कसा, चालतो कसा. तर पहा, प्रत्येक मनुष्याची विशिष्ट अवस्था असते, तर त्यानुसार त्याची विशिष्ट लक्षणं असतात. मग कृष्ण भावनावेद व्यक्तीची पण बोलण्याची, चालण्याची, विचार करण्याची अशी लक्षणं आहेत. म्हणजे आता एखादा श्रीमंत मनुष्य असेल तर त्याची सगळी जी वागण्याची पद्धत आहे त्या लक्षणावरून आपण ओळखतो की हा धनवान मनुष्य आहे. मग एखादा आजारी रोगी मनुष्य असेल तर त्याच्या लक्षणावरून आपण ओळखतो. मग तसं दिव्य कृष्ण भावनेमध्ये जो मनुष्य आहे तर त्याच्या म्हणजे मध्ये भक्तीची लक्षणं दिसतात. म्हणजे तो नेहमी कृष्ण कथाच सांगेल, कृष्णांच्या संतुष्टीसाठीच कार्य केलंय, कृष्णाविषयीच विचार करेल. म्हणजेच काय की मनुष्य जो आहे तर त्याच्या बोलण्यावरून आपल्याला कळतं की तो कशा पद्धतीचा आहे, म्हणजे जेव्हा बोलतो तो. मग आता कृष्ण भावनावित भक्त आहे तो कृष्ण कथाच बोलेल, कृष्णाविषयीच बोलेल, कृष्णांच्या सेवेविषयीच विचार करेल, तेच सांगेल, कृष्णांचं भजन गाईल, हरे कृष्ण महामंत्र गाईल. मग अशा पद्धतीने कृष्ण भावनाभावित
मनुष्याची लक्षणे असतात. तो सदैव कृष्णाविषयीच विचार करतो आणि तेच बोलतो आणि त्याची सगळी जी लक्षणं आहेत ती आपोआप प्रकट होतात. मग ती कशी होतात ते आता आपण भगवान यांच्याकडून समजून घेणार आहेत. अर्जुनाने हा प्रश्न विचारलाय. अशा व्यक्तीला स्थितप्रज्ञ असं म्हटलंय. किंवा समाधिस्थ असल्याची, की जो स्थिर आहे, समभावामध्ये आहे आणि तो बिलकुल विचलित होत नाही आयुष्यातल्या कुठल्याही म्हणजे जे स्थित्यंतरी होतात त्यामुळे. मग आता पुढे जाऊ आपण, की असा मनुष्य कसा आहे तो आपण समजून घेणार आहोत. हा मग त्याच्या पुढे जाऊ. हा. मग आता भगवान जे आहेत ते सांगतायत, की असा मनुष्य जो आहे तो मानसिक तर्कवितर्कामुळं जे इंद्रिय तृप्तीच्या अशा इच्छा उत्पन्न होतात त्याचा त्याग करून टाकतो. आणि त्यामुळे त्याचं मन शुद्ध होतं आणि मग अशा मनुष्य जो आहे तो एकदम आत्मसंतुष्ट असतो, एकदम स्थितप्रज्ञ असतो आणि अशा दिव्य स्तरावर स्थित होतो. जसे प्रल्हाद महाराज होते पहा. म्हणजे त्यांना हत्तींच्या पायी दिलं, विषारी सर्पांच्या गुहेमध्ये ठेवलं हिरण्यकशिपूने. नंतर काय केलं, होलिका जी आहे तिच्यासोबत बसवलं अग्नीमध्ये. मग ती होलिका जळून खाक झाली. मग पुन्हा कड्यावरून ढकललं खाली. अशा पद्धतीनं म्हणजे खूप म्हणजे त्यांच्या बाबतीत खूप असे जे आहेत तर ते त्यांना क्लेश दिले त्यांच्या पित्याने. पण तरी देखील ते जे आहेत तर ते आपल्या दिव्य अवस्थेमध्ये म्हणजे हरिनाम त्यांनी सोडलं नाही. म्हणजे भगवान विष्णूंचा ते जप करायचे तर त्यांनी सोडलं नाही. असे जे असतात ते दिव्य अवस्थेत किंवा समाधिस्थ असे किंवा स्थितप्रज्ञ असे असतात पहा. म्हणजे भक्तिमय सेवा करणाऱ्या भक्तांच्या ठाई आणि अशा महान ऋषींमध्ये गुण आढळतात. मग असे महान दिव्य स्तरावरचे भक्त म्हणजे भक्त प्रल्हाद हे आहेत पहा. म्हणजे असे जे भक्त असतात ते कृष्ण भावनेमध्ये निमग्न असल्यामुळे काय होतं, की त्यांच्या इंद्रियांच्या इच्छा सगळ्या क्षीण होऊन जातात आणि ते म्हणजे विरक्त होतात. कुठलेही प्रयत्न विना सगळे इंद्रियांच्या इच्छा क्षीण होतात आणि प्रत्येक इंद्रिय कृष्ण सेवेमध्ये लागतं. मग ह्याला म्हणायचं स्थितप्रज्ञ होणं. म्हणजे काय, की भक्तिपूर्ण सेवा जी आहे ती आपल्याला स्थितप्रज्ञ बनवते पहा. आणि मग त्यामुळे तो महात्मा संतुष्ट राहतो सदैव. भगवानांचा सनातन सेवक म्हणून तो कार्य करतो. मग आता पुढे जाऊ आपण. मग त्याची पुढच्या श्लोकावर येऊ. हा. मग ज्या साधकाचं मन त्रिविध तापाने विचलित होत नाही किंवा सुखांनी हर्षोल्लसित होत नाही किंवा जो आसक्ती भय क्रोध यापासून मुक्त झालाय, मग त्याला स्थितधीर मुनी म्हटले. म्हणजे काय, इथे आता जे हे चित्र आहे तर हे जे आपण आहे ते पाहूया आपण. तर अशा पद्धतीचा जो स्थित धीर मुनी आहे. म्हणजे त्रिविध ताप म्हणजे कुठले, तर आता आधी भौतिक, आध्यात्मिक आणि आधिदैविक. तर आता आध्यात्मिक ताप म्हणजे काय, की मानसिक किंवा शारीरिक जे ताप असतात ते. मग आधी भौतिक म्हणजे काय, तर आपण समजू की एखाद्या प्राण्याने दंश केला आपल्याला किंवा अशा पद्धतीचा अपघात झाला किंवा अशा ज्या घटना आहेत त्या. आणि मग आधी दैविक म्हणजे काय, की सुनामी आली, करोनासारखी महामारी आली, मग भूकंप झाला, मग महापूर आला, अशा साथी आल्या वगैरे. ह्या ज्या आहेत ते आधी दैविक. मग ह्या तीन तापांनी आपण सदैव जे असतो ते म्हणजे जे आहे भौतिक जीवनामध्ये सतत आपण ह्या सगळ्यांच्या म्हणजे त्रिविध तापांच्या मध्ये गुंतलेलो असतो. म्हणजे काय, की हे जीवनामध्ये आपल्या येत असतात भौतिक संसारातल्या जीवनामध्ये. मग ह्या सगळ्या आपत्ती आल्या तरी विचलित न होता किंवा जो सुखांनी हर्षोल्लसित पण होत नाही. म्हणजे अशी दुःख जीवनात आली तर तो काय म्हणतो, की हा माझं यापेक्षा मोठं म्हणजे जे आहे तर ते पाप असेल आणि त्यामुळं थोडीशी शिक्षा मला मिळाली आणि ही सुद्धा भगवत कृपा आहे आणि खूप सुख मिळालं तर तो काय म्हणतो, की हा माझी खरं तर पात्रता नाही हे सुख आनंद भोगण्याची, पण भगवानांची कृपा आहे म्हणून मला हे सुख भोगायला मिळतंय. म्हणून तो आनंदित होत नाही किंवा कुठली त्याला आसक्ती नसते किंवा भय क्रोध हे सगळ्यांपासून मुक्त असतो. मग त्याला म्हणायचं स्थितधीर मुनी. मग असा जो मुनी आहे तर तो म्हणजे नेहमी कृष्ण भावना भावित असतो आणि अशा पद्धतीने तो जो आहे तो केवळ आणि केवळ भगवानांच्या संतुष्टीसाठी कार्य करतो पहा. मग असा जो मुनी आहे तो मनामध्ये दृढ असतो आणि पूर्णतः कृष्ण भावना भावित झालेला असतो पहा. मग असा जो व्यक्ती आहे तो तर्कवितर्काचा त्याने पूर्णतः त्याग केलेला असतो आणि केवळ आणि केवळ तो भगवान यांच्या संतुष्टीसाठी कार्य करत असतो. स्वतःच्या इंद्रियांच्या तृप्तीसाठी कार्य नाही करत असतो आणि कृष्ण भावनेमध्ये तो दृढ झालेला असतो. मग ज्यानं जीवन असं आपलं समर्पित केलं म्हणजे आपले गुरु महाराज पहा किंवा श्रील प्रभुपाद यांनी काय केलं, कृष्ण भावनेमध्ये आपलं जीवन समर्पित केलंय. मग असे जे असतात त्यांना स्थित धीर मुनी असं आपण म्हणतो. मग आता पुढे जाऊ आपण.
पुढच्या श्लोकावर येऊ. मग आता या जगात म्हणजे हे जे भौतिक जग आहे ह्याच्यामध्ये कोणी शुभ अशुभ गोष्टींच्या प्राप्तीपासून प्रभावित नाही होत आणि असा जो असतो तो शुभाशुभ गोष्टींची स्तुती किंवा निंदा पण करत नाही आणि पूर्ण ज्ञानामध्ये स्थिर असतो. असं पूर्ण ज्ञान म्हणजे कसं, तर दिव्य ज्ञान म्हणजे ते आध्यात्मिक ज्ञान. मग भौतिक जगात हे उलथापालथ होतच राहणार आहे. आणि अशा चांगल्या वाईट सगळ्या घटना घडू शकतात. मग तो कुठल्याच परिणाम म्हणजे कुठल्याच गोष्टींनी प्रभावित होत नाही, म्हणजे शुभाशुभ गोष्टींपासून पण अप्रभावित राहतो. मग असा जो असतो तो कृष्ण भावनेत दृढ झाला किंवा स्थिर झाला म्हणायचं. म्हणजे भौतिक जीवनामध्ये ह्या सगळ्या गोष्टी घडणारच आहेत, पदम पदम विपदा. मग मंगलदायी ज्या गोष्टी असतात किंवा शुभ गोष्टी असतात म्हणजे हे द्वंद्व सुरूच असतात. म्हणजे कधी मंगलदायी शुभ गोष्टी घडतील तर कधी अशुभ. मग ह्यानी तो विचलित होत नाही, तो कृष्ण भावनेमध्ये पूर्णतः स्थिर झालाय पहा. म्हणजे असा जो व्यक्ती आहे तर त्याचा श्रीकृष्णाशी संबंध प्रस्थापित झालेला असतो आणि तो परिपूर्ण अशा दिव्य स्तरावर असतो. मग यालाच म्हणायचं समाधी अवस्था. मग श्रील प्रभुपाद यांची अशी अवस्था होती पहा. म्हणजे कृष्ण भावनेचाच विचार म्हणजे आणि कृष्णांच्या संतुष्टीसाठी कृष्णांच्या म्हणजे संतुष्टीसाठीच प्रत्येक वेळी त्यांनी कार्य केलं. मग त्यांना एकदा मित्राने त्यांच्या जबरदस्ती पकडून सिनेमाला नेलं. मग ते जसं त्यांनी दार उघडलं पटकन ते उतरले आणि गाडीतून त्या उतरले आणि धावले आणि निघून गेले. म्हणजे अशा व्यक्तीला कुठल्याही अशा इंद्रिय तृप्तीच्या गोष्टीमध्ये स्वारस्य नसतं. पण भक्तिपूर्ण सेवेमध्ये मात्र त्यांना जे आहे तर ते खूप आनंद असतो. म्हणजे केवळ आणि केवळ कृष्णांच्या संतुष्टीसाठी ते कार्य करतात पहा. मग वयाच्या 17व्या वर्षी ते अमेरिकेला गेले. तर तिथे ते इंद्रिय तृप्ती करण्यासाठी आणि जहाजातून प्रवास कसा छान होतो म्हणून फिरायला नाही गेले. तर तिथे जाऊन त्यांनी काय केलं, तर भगवत भक्तीचा प्रचार प्रसार केला पहा आणि दिवस रात्र कार्य करून इस्कॉन संघटनेची 1 वर्षामध्ये उभारणी केली. मग ह्याला म्हणायचं म्हणजे असा जो व्यक्ती आहे तो दिव्य अशा स्तरावर म्हणजे स्थित धीरमुनी किंवा दिव्य स्तरावर समाधी स्तरावर स्थित असलेला आपण म्हणू की असा जो आहे तो भगवत भक्त की ज्याचं उदाहरण म्हणजे आपले श्रील प्रभुपाद. श्रील प्रभुपाद की जय. मग आता पुढे जाऊ आपण पुढच्या श्लोकावर येऊ. हा. मग आता इथे आपण समजून घेऊया की ज्याप्रमाणे कासव आपला अवयव आपल्या कवचात आवरून घेतो त्याप्रमाणे आपल्या इंद्रियांना इंद्रिय विषयांपासून आवरून घेणारा मनुष्य पूर्ण चेतनेमध्ये दृढपणे स्थित होतो. म्हणजे काय की असे जे दृढ असतात समाधी अवस्थेमध्ये किंवा दृढ संकल्पाने असतात किंवा दिव्य स्तरावर आरूढ झालेले असतात. तर असे जे योगी असतात आत्मसाक्षात्कारी जीव असतात किंवा असे उच्च कोटीचे भक्त ते आपल्या इंद्रियांना एकदम नियंत्रणात ठेवतात. म्हणजे इंद्रिय संयम करू शकणं हीच त्यांच्या म्हणजे प्रगतीचं लक्षण आहे आणि त्यांच्या सामर्थ्याची परीक्षा असते ते त्याच्यात नेहमी पास होतात. म्हणजे आज आपल्यासारखे लोक आहेत ते इंद्रियांचे दास असतात. आणि म्हणून आपण इंद्रियांच्या प्रभावाखाली काम करतो. पण असे उच्च कोटीचे योगी असतात तर ते कशा पद्धतीने कार्य करतात, तर विषारी सर्प म्हणजे इंद्रिय आहेत तर त्यांचे दात काढून घेतल्यानंतर कशी परिस्थिती होईल म्हणजे अशा पद्धतीने. मग गारुडी काय करतो, तर आपल्यासारखे म्हणजे आपण पाहिलेत की आपण उदाहरणं पाहिलीत की गारुडी काय करतो, सर्पाला आपल्या पुंगीवरती नाचवतो. मग अशा पद्धतीनं दात काढल्यानंतर तो सर्प आहे तर दंतहीन सर्प आहे तर तो काही म्हणजे चावा घेऊ शकत नाही. मग आपली ही सर्परूपी इंद्रिय आहेत. मग ह्यांना गारुडी बनवून म्हणजे तो भक्त आहे तो सगळ्यांना नियंत्रित ठेवतो, सगळ्या इंद्रियांना असं कार्य करतो. म्हणजे इतका तो समर्थ बनलेला असतो. त्याच्यामध्ये जे आध्यात्मिक बल असतं ते कृष्ण भावनेमध्ये दृढ संकल्पामध्ये राहिल्यामुळं आणि अशा आध्यात्मिक साधनेचं बळ आलेलं असतं. त्यामुळे तो अशा छोट्या मोठ्या गोष्टींनी विचलित होत नाही आणि म्हणून कासवाप्रमाणे तो इंद्रियांना मोकळीक देत नाही. योग्य वेळी इंद्रिय आवरून आपण नियंत्रित करतो. म्हणजे कासव जसं आपली इंद्रिय जी आहे तर ते आपले अवयव कवचात घेतं, तशी आपली इंद्रिय ती योग्य वेळी तो आवरतो, त्यांना संयमित करतो आणि तो कृष्ण भावनेमध्येच केवळ इंद्रियांना आपल्या संलग्न करतो. मग असा जो व्यक्ती आहे म्हणजे जेव्हा आवश्यकता आहे तेव्हा तो प्रकट पण करतो आणि जेव्हा आवश्यक आहे तेव्हा कवचात म्हणजे तो धारण करतो, म्हणजे तो कासव करते. तर अशी अशी क्षमता अशा योगी स्तरावर गेलेल्या दिव्य भक्तांमध्ये असते पहा. आणि म्हणून आपण अशा पद्धतीचे योगी बनण्याचा प्रयास केला पाहिजे. म्हणजे अर्जुनाने आपल्या संतुष्टीसाठी आपल्या इंद्रियांचा उपयोग न करता भगवत सेवेमध्ये कसा करायचा हे इथं भगवान सांगतात. मग आपली इंद्रिय म्हणजे काय आहेत की आपली जी कर्मेंद्रिय आहेत ज्ञानेंद्रिय याचा उपयोग अर्जुनाने भगवत सेवा म्हणजे क्षत्रियाने युद्धामध्ये लढलं पाहिजे तर ही त्याची सेवा आहे क्षत्रिय म्हणून. तर अशा पद्धतीने जेव्हा तो करेल तर तेव्हा ती भगवत सेवेमध्ये संलग्न होतील. मग हेच मार्गदर्शन आपल्याला इथे देण्यात आलंय. आता पुढे जाऊ आपण त्याची पुढच्या श्लोकावर येऊ. आता देहधारी जीवात्मा जो आहे तो इंद्रियांचा उपभोगापासून निवृत्त समजा झाला तरी त्याची इंद्रिय विषयाची गोडी राहते बरं का. आणि मग उच्चतर रसाचा अनुभव घेऊन असा
म्हणजे अशी विषयी कर्म थांबवल्यास त्याची चेतना स्थिर राहते. म्हणजे आपल्यासारखा देहधारी जीव असतो तर त्याने समजा इंद्रिय भोग करायचं सोडून दिलं, म्हणजे इंद्रिय तृप्ती सोडून दिली, समजा निवृत्ती घेतली. म्हणजे आता आरोग्य मनुष्याला सांगितलं जातं पथ्य, खाद्यपदार्थांचं पथ्य करा. मग त्यामुळे काय होतं की रोग्याला अशी बंधनं आवडत नाहीत आणि त्याची मग काय होतं, खाद्यपदार्थाची रुची पण नाहीशी होत नाही. म्हणजे काय, तर आपली तशीच अवस्था आहे. आपण कसे आहोत, इंद्रिय तृप्ती आपण करतो, म्हणजे आपली जी इंद्रिय, म्हणजे आपण भवरोगीच आहोत. म्हणजे तो रोगी कसा असतो, एखाद्या आजाराने रोगी असेल तर त्याला पथ्य सांगतात आणि त्याला ते मग खाद्यपदार्थ खाऊ नका सांगितलं तर त्याला तर खायची इच्छा असते. मग त्याला ते आवडत नाही सगळं पथ्य विथ्य करायला. मग तसंच आपलंय, आपण भवरोगी आहोत त्यामुळे आपल्या इंद्रिय तृप्तीची इच्छा असते. म्हणून आपण इंद्रिय तृप्ती जरी थांबवली तरी आपल्या हृदयाची ती इच्छा आहे ती काही नष्ट होत नाही आणि मग ती बंधनं पण आवडत नाहीत आपल्याला. मग अशा पद्धतीनं जर यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार अशा पद्धतीने आपण ध्यान मार्गाद्वारे हे जर सगळं केलं तर असे जे लोक आहेत ते म्हणजे जे आहेत तर आत तर त्यांच्या मनात इच्छा आहेत आणि मग त्या फक्त तात्पुरत्या थांबवल्या आहेत. तर अशा पद्धतीने हे लोक आध्यात्मिक मार्गावर ज्ञान संपादन नाही करू शकत. म्हणजे असे लोक अल्पबुद्धीच ठरतात आणि म्हणून कृष्ण भावनेच्या बळावर आपण प्रगती करू शकतो. म्हणजे काय होतं की आपल्याला भगवान जे आहेत तर त्यांच्या सेवेसाठी प्रत्येक कर्म करायचं. मग त्यावेळेला आपोआपच इंद्रिय आपलं कृष्ण सेवेमध्ये संलग्न होतं. म्हणजे आपल्याला असा कृत्रिम पद्धतीनं जे आहे तर ती आपली इंद्रिय उपभोगाची कर्म जे आहे ते थांबवायला लागत नाही. तर आपली इंद्रियच कृष्ण सेवेमध्ये लागतात आणि आपोआपच आपल्याला अनासक्ती निर्माण होते पहा. आणि त्याद्वारे आपण कृष्ण भावनामयत होतो आणि कृष्णाकडे आकर्षिले जातो. कृष्ण सेवेमध्ये गोडी निर्माण होते आणि म्हणून ही जी गोडी आहे ती कशी शाश्वत आहे. पण अशी जर कृत्रिम पद्धतीनं आपण इंद्रिय तृप्ती थांबवली तर काय होतं, ते निरर्थकच ठरतं. तात्पुरतं त्यांना ती इच्छा दाबता येते, पुन्हा त्यांचं पतन होऊ शकतं. म्हणजे फार कृत्रिम आहे हे सगळं. मग अल्पबुद्धी लोक असं करतात ध्यानयोगाद्वारे. आपल्यासाठी कृष्ण भावना सर्वोच्च काय, तर तेव्हा आपली इंद्रिय ती आपोआपच संलग्न होतात कृष्ण सेवेमध्ये आणि ते शाश्वत स्तरावर उन्नत होतात आणि कृष्ण भावने जी आहे तर त्याचं अनुसरण करतात. म्हणजे असा जो योगी असतो तो कसा असतो, अनासक्त असतो, विरक्त असतो आणि त्याची इंद्रिय संयमित असतात आणि त्याची चेतना मग काय होते, स्थिर झालेली असते. मग अशी चेतना स्थिर होणं आवश्यक आहे. आता पुढे जाऊ आपण. पुढचा श्लोक घेऊ. मग आता भगवान अर्जुनाला सांगतात की इंद्रिय इतकी प्रबळ आणि उच्छृंखल आहेत की त्या इंद्रियांना नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करण्यात विवेकी पुरुषाच्या मनाला सुद्धा ती बलपूर्वक ओढून येतात. म्हणजे आता आपण पाहिलं की ध्यान योगामुळे ही तात्पुरतीच अशी म्हणजे इंद्रिय तृप्ती आहे ती थांबवतात. मग ही कृत्रिम इंद्रिय तृप्ती झाली. मग आता असे जे असतात इंद्रिय इतकी प्रबळ आहेत आणि इतकी म्हणजे उच्छृंखल आहेत की इंद्रिय विषयांकडे ते सारखे धावतच असतात. आपण जीवनरथाचं चित्र पाहिलं ना, तर त्याचे घोडे म्हणजे काय, इंद्रिय विषय तिकडे ते धावतच असतात सारखं आणि मन म्हणजे चालक आहे तर मनाला तिकडे भुरळच पाडत असतात. मग अशा वेळी इंद्रियावर जर विजय मिळवायचा असेल तर विद्वान ऋषी, तत्वज्ञानी किंवा अध्यात्मवादी यांनी काय केलं की दृढ प्रयत्न केले. म्हणजे शुद्ध म्हणजे असे प्रयत्नवादी म्हणजे जे मनुष्य होते ते सुद्धा कधी कधी बळी पडले पहा, म्हणजे इंद्रियांच्या आसक्तीला. म्हणजे विश्वामित्रांचं उदाहरण आहे पहा. म्हणजे परमपूर्ण असे योगी होते पण काय झालं, मेनकाला पाहून ते सुद्धा काय झाले की बळी पडले. म्हणजे काय की तपश्चर्या आणि योगाच्या आचरणाद्वारे इंद्रिय निग्रहाचा ते प्रयत्न करत होते. मग मेनके पोटी ते कसे झाले की मेनकेकडे ते मोहित झाले आणि त्याद्वारे त्यांचं काय झालं तर जे म्हणजे त्या काळापुरतं पतन झालं. मग ही आपण उदाहरण अशा अनेक घटना पाहिल्यात. मग अशा पद्धतीनं आपण मनाला जर संयमित करायचं, इंद्रियांचा निग्रह करायचा प्रयत्न केला तर त्यामध्ये कित्येक जण अपयशी ठरतात. मग हे प्रयत्न करण्यापेक्षा जर आपण कृष्ण भावना भावित झालो तर आपली मन आणि इंद्रिय आपोआप नियंत्रित होतात. म्हणजे कृष्ण हरे भावना कृष्ण भावित. माताजी, मी लिव्ह करू शकतो का? चार्जिंग संपत आली आहे. हो हो, हरे कृष्ण. हा हा, हरी बोल, थँक्यू. तर आता मन आणि इंद्रिय जे आहेत तर त्यांना नियंत्रित करणं हे कृष्ण भावनेविना कठीण आहे. पण कृष्ण भावनाभावित झालेल्या व्यक्तीला खूप सोपं आहे. म्हणजे कृष्ण भावनेत रममाण झाला की असा व्यक्ती जो आहे तर तो कृष्णांच्या संतुष्टीसाठी कार्य करतो पहा. आणि मग अशा वेळेला कृष्णांच्या संतुष्टीसाठी जेव्हा तो कार्य करतो तर त्यावेळेला त्याच्या मनामध्ये अशा कुठल्या इच्छाच येत नाहीत पहा. म्हणजे नेहमी तो दिव्य रसाचं आस्वादन करत असतो, कृष्णांसाठीच प्रत्येक गोष्ट करत असतो.
कृष्णांच्या चरण कमलांचं ध्यान करत असतो, कृष्णांच्या चरणांशी प्रत्येक सेवा आपली समर्पित करत असतो. मग असा जो व्यक्ती आहे तर तो दिव्य कृष्ण भावनेमध्ये स्थित असतो पहा. आणि म्हणून विवेकी पुरुषांना सुद्धा मनाला बलपूर्वक म्हणजे त्यांनी जरी प्रयत्न केला तरी इंद्रिय ओढून नेतात. आणि म्हणून यासाठी काय केलं पाहिजे, आपण कृष्ण भावनेमध्ये दृढ व्हायचा प्रयत्न केला पाहिजे. आता पुढे जाऊ आपण, पुढच्या श्लोकावर येऊ. हा माताजी. तर आता जो इंद्रियांना पूर्णपणे वश करून त्यांचं संयमन करतो आणि आपली भावना भगवान यांच्यामध्ये दृढ करतो, त्याला स्थिर बुद्धियुक्त मनुष्य म्हटले. म्हणजे असा जो मनुष्य आहे तर तो आपल्या इंद्रियांना आवडतो, मग तो स्थिर बुद्धियुक्त असा मनुष्य. मग असे अंबरीश महाराज होते, त्यांनी काय केलं, आपलं मन भगवान यांच्या चरण कमलांशी स्थिर केलं. आपल्या कानांनी भगवत लीला ऐकल्या, नेत्रांनी भगवानांचं रूप पाहिलं, शरीराने काय केलं, भगवत भक्तांच्या शरीराला स्पर्श केला, नासिकेने भगवान यांच्या चरणांना अर्पण केलेल्या फुलांचा सुगंध घेतला. अशा पद्धतीने म्हणजे भगवान यांना अर्पणलेला तुळशीचा जो रस आहे तो त्यांनी प्राशन केला. मग भगवान यांचं जे मंदिर आहे तर तिथे जी तीर्थस्थळ म्हणजे जे वेगवेगळे आहेत अशा मंदिरांची, तर तिथं त्यांनी त्यांच्या पायांनी प्रवास केला. मस्तकाने काय केलं, भगवानांना दंडवत घातला, साष्टांग दंडवत करून काय केलं, भगवान यांच्या चरणी स्वतःला समर्पित केलं. मग अशा पद्धतीनं जो भगवत भक्त होतो तर त्याला भगवान मत्पर असं म्हणतात. इथं शब्द आहे पहा पहिल्या श्लोकात. तर असा भक्त जो असतो भगवानांच्या भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे स्वतःच्या इंद्रियांना जो आहे तर तो काय करतो, संयमित करतो. मग असा भक्त जो आहे तो कृष्ण भावनामध्ये म्हणजे कृष्ण भावनामध्ये उन्नत होऊ शकतो पहा. आणि हाच खरा वास्तविक योग मार्ग आहे. मग पुढे जाऊ आपण, हा मग त्याच्या पुढच्या श्लोकावर येऊ. हरे कृष्ण. हा, मग आता ह्या श्लोकामध्ये काय म्हणले, ध्यायतो विषयान पुंसा असं म्हटलंय. आणि पुढे काय म्हणलंय, तर म्हणजे विषयांचं, इंद्रिय विषयांचं जो ध्यान करत असतो जो मनुष्य. आणि पुढे काय त्याचा अर्थ आहे, पुढचा जो श्लोक आहे त्याचा अर्थ काय होतो, संगस्तेषु उपजायते. म्हणजे काय की जो अशी आसक्ती इंद्रिय विषयांमध्ये बाळगतो, म्हणजे इंद्रियांचं चिंतन करत असताना मनुष्याची त्या विषयांच्या ठिकाणी आसक्ती वाढत जाते. आणि मग काय होतं, संगात संजायते कामा, कामात क्रोधो विजायते. म्हणजे काय की अशा आसक्तीपासून काम उत्पन्न होतं आणि कामापासून क्रोध. म्हणजे जो कृष्ण भावना भावित जो मनुष्य नाहीये त्याचं कसं होतं, तो इंद्रिय विषयांचं चिंतन करतो आणि भौतिक इच्छामुळे प्रभावित होतो. मग इंद्रियांना योग्य कार्यामध्ये आपण निमग्न केलं पाहिजे, अन्यथा काय होतं की आपलं पतन होईल पहा. मग कसं, इथं उदाहरण घेऊया की एक मुलगा आहे, तो एका मुलीला पाहतो, मग ते डोळ्यांनी पाहतो, मग तिचा आवाज कानांनी ऐकला, त्याचबरोबर मग तिच्याशी तोंडाने संभाषण केलं. मग पुढे काय झालं की तिला आसक्ती म्हणजे इंद्रिय विषयांचं चिंतन केलं की ती मुलगी खूप सुंदर आहे अशा पद्धतीने. मग त्या विषयांच्या ठिकाणी आसक्ती वाढली. म्हणजे काय, चिंतनाने की ती मुलगी छान आहे, मग तिच्याशी बोलूया, मग फोन केला, मग कानाने ऐकलं, आवाज ऐकला, मग आसक्तीमुळे काम उत्पन्न झालं, म्हणजे तिला मिळवण्याची इच्छा उत्पन्न झाली. मग आता ती जी इच्छा आहे तर ती मिळवण्याची इच्छा उत्पन्न झाल्यामुळे तिच्यावर जवळ आपली इच्छा प्रकट केली. मग ती जर नाही मिळाली तर कामापासून क्रोध, म्हणजे तिने जर विवाहाला नकार दिला किंवा मैत्रीला नकार दिला तर त्यापासून क्रोध उत्पन्न झाला. म्हणजे अशा पद्धतीनं हे चक्र घडतं. मग जर आपण भगवत सेवेमध्ये स्वतःच्या इंद्रियांना नियुक्त नाही केलं तर काय होतं, अशा पद्धतीने आपण ह्या पतनाला कारणीभूत होतो पहा. आणि म्हणून आपण इंद्रिय तृप्तीसाठी म्हणजे जी आहेत आपली इंद्रिय जी आहेत तर ती संलग्न न करता भगवान यांच्या भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये जर संलग्न केली तर आपण जे आहोत तर यशस्वी होतं. मग हेच रहस्य आहे कृष्ण भावनेचं. आता पुढे जाऊ आपण, पुढच्या श्लोकावर येऊ. हरे कृष्ण. हा, मग आता पुढच्या श्लोक पाठी आलात मग त्याची पुढे जा, 63 वर या. आता पुढचा 63 नंबरचा जो श्लोक आहे तर ह्याच्यामध्ये ह्याच्या पुढचा काय सांगितलं की क्रोधात भवती संमोहन, समोहात स्मृती विभ्रमा असं म्हटलंय. म्हणजे काय, क्रोधापासून समूह निर्माण होतो आणि मोहापासून स्मृती जी आहे ती भ्रमित होते. आणि पुढे काय म्हणलंय, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यती. म्हणजे काय की म्हणजे स्मृती भ्रमित झाल्यानंतर बुद्धीचा नाश होऊन जातो आणि बुद्धी नाश होतो तेव्हा मनुष्य पुन्हा भौतिक अंधकूपात. म्हणजे काय की क्रोधामुळे संमोह होतं, म्हणजे मन संमोहित होतं, काय करूया काय नको त्याला समजत नाही. आणि मग तो काय करतो, त्या मोहापासून स्मृती भ्रष्ट होते म्हणजे भ्रमित होते थोडक्यात. मग मोह निर्माण होतो, ती व्यक्ती येते ती मिळवलीच पाहिजे म्हणून. मग ऐन केन प्रकारे ती मिळवूया असं होतं, याला म्हणायचं स्मृती भ्रमित होणे.
म्हणजे बुद्धीचा स्मृतीभ्रमित झाली की काय होतं, त्या व्यक्तीचाच ध्यास घेतला जातो, ती गोष्ट मिळवायचीच, म्हणजे कुठलीही व्यक्ती असो, वस्तू असो, आणि मग बुद्धीचा नाश होतो. आणि मग बुद्धीचा नाश झाल्यामुळे मनुष्य कुठलंसं कर्म करून बसतो त्याला जे वाटते त्यानुसार, मग ते चांगलं होईल वाईट होईल. मग जर ते असं दुष्कर्म झालं, म्हणजे आता पाहतो आपण जिहाद सारख्या घटना किंवा एकतर्फी प्रेमाचे परिणाम असे अनेक सांगता येतील आपल्याला, किंवा कुणा व्यक्तीचा म्हणजे जो आहे तो खून होतो किंवा अशा पद्धतीने त्याला मारलं जातं. तर हे काय आहे, तर हे सगळं जे आहे तर हे बुद्धिनाशाचं म्हणजे प्रतीक आहे. आणि त्यामुळे त्या व्यक्तीचं काय होतं, अंधकूपात पतन होतं. आता पुढे जाऊ आपण पुढच्या श्लोकावर. आता जीवाचे भौतिक जगात पतन कसं होतं, तर इंद्रिय विषयांचं चिंतन होतं, मग आसक्ती, मग त्यामुळं काम म्हणजे लस्ट म्हणतो आपण, म्हणजे आसक्ती निर्माण होते. मग कामेच्छा पूर्ण नाही झाले तर क्रोध येतो, क्रोधामुळे भ्रमित होतं, भ्रमित व्यक्ती झाला की स्मृती विभ्रम होतो आणि बुद्धीचा नाश होतो, आणि अशा पद्धतीनं आत्म्याचं पतन होतं. आता पुढे जाऊ आपण पुढच्या श्लोकावर. हरे कृष्ण. हो, त्याच्या पुढच्या श्लोकावर. मग आता आपलं कसं असलं पाहिजे जीवन, तर ह्याचं आता मार्गदर्शन या श्लोकामध्ये आहे की आसक्ती आणि अनासक्ती यापासून मुक्त असणारा दीदी वो साइड स्वातंत्र्य. स्लाइड फिर से दिखाओ ना, भौतिक पतन वाली वो स्लाइड फिर से दिखाओ ना, हमको लिखने का टाइम ही नहीं मिला. मग त्याचे स्क्रीनशॉट घेऊन तुम्हाला पाठवूया, ग्रुपला मी पाठवते. बरं हरे बरं, कृष्ण. ओके ओके ओके. मग आता आसक्ती आणि अनासक्ती यापासून मुक्त असणारा आणि स्वातंत्र्याच्या नियमक तत्वांपासून इंद्रियांना नियंत्रित करण्यामध्ये समर्थ असणारा मनुष्य भगवान यांची पूर्ण कृपा प्राप्त करू शकतो. आता हा भाग समजून घेऊया सगळ्यांनी, की आसक्ती आणि अनासक्ती म्हणजे एखाद्या गोष्टीची आसक्ती पण नाही पाहिजे आपल्याला आणि अनासक्ती पण नाही, ह्या सगळ्यांपासून मुक्त. आणि असा जो व्यक्ती आहे की ज्याची इंद्रिय भगवान यांच्या दिव्य सेवेमध्ये आहेत, तर असा व्यक्ती जो आहे, अरे कोणाचा तरी माईक आवाज जो आहे तो कमी सुषमा होता. माताजी कोण? सुषमा माताजींचा आहे. हा, तो माईक माताजी म्यूट करूया. तर असे जे भक्त आहेत ते दिव्य भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये संलग्न झालेले असतात. मग असं जोपर्यंत आपण होत नाही ना संलग्न, तोपर्यंत पतन होण्याची शक्यता कधी असते. मग कृष्ण भावनाभावी व्यक्ती जरी वरकरणी दिसला ना असा भौतिक स्तरावर, तरी त्याचं प्रत्येक कर्म जे असतं ते कृष्णाच्या संतुष्टीसाठी असतं. म्हणजे तो आसक्ती पण ठेवत नाही कुठल्या कर्मामध्ये, आणि तो म्हणजे अनासक्ती ह्या पण पलीकडे पोचलेला असतो. म्हणजे केवळ कृष्णांची इच्छा असणारी गोष्ट तो करेल. आणि समजा त्याची म्हणजे कृष्णांची इच्छा असेल तर एखादी गोष्ट जी म्हणजे अनावश्यक असणारी जरी गोष्ट असली तरी तो त्यावेळी ती करेल. म्हणजे कृष्णाची इच्छा नसेल तर तो कुठलीही गोष्ट आपल्या स्वतःच्या तृप्तीसाठी करणार नाही. म्हणजे काय, की कृष्णांची इच्छा असेल तर तो एखादं मंदिर बांधण्यासाठी, बांधकाम वगैरे ह्यासाठी सामुग्री, मनुष्यबळ मदत करेल किंवा आपलं श्रमदान देईल, त्यासाठी फंड रायझिंग करेल, म्हणजे अर्थसहाय्य मिळवण्याचा प्रयत्न करेल. पण स्वतःचंच घर बांधण्यासाठी बिलकुल नाही करणार. पण भगवान यांनी इच्छा व्यक्त केली की एक सुंदरसं स्वतःचं तू घर बांध, असं भगवान यांनी सांगितलं तर तो करेल. जरी ते अनावश्यक असेल तर भगवान यांची इच्छा आहे म्हणून तो करेल. मग असा जो व्यक्ती असतो तर तो भगवान यांचा म्हणजे असा जो समाधी अवस्थेत स्थित असा भक्त असतो. आणि ही भावना म्हणजेच त्याची भगवान यांच्या मार्गदर्शनाखाली कार्य करायचं, आपलं प्रत्येक कर्म भगवान यांच्या मार्गदर्शनाखाली करायचं, ही त्याची जी भावना असते ना, हीच भगवान यांची अहेतुकी कृपा असते. मग आता पुढे जाऊ आपण पुढच्या श्लोकावर. त्याची हा, आता यामध्ये संतुष्ट असलेला म्हणजे असा कृष्ण भावनेमध्ये संतुष्ट असलेल्या व्यक्तीसाठी भौतिक अस्तित्वाचे त्रिविध तापच नाहीसे होतात, निघून जातात. आणि अशा प्रसन्न भावनेमध्ये व्यक्तीची बुद्धी त्वरित स्थिर होते. म्हणजे अशा पद्धतीने जेव्हा व्यक्ती कार्य करायला लागतो कृष्ण भावनेमध्ये, तेव्हा त्रिविध तापातून त्याला मुक्ती मिळते. आणि अशा प्रसन्न भावनेमध्ये म्हणजे इतक्या आनंदामध्ये तो भगवत सेवा करायला लागतो की त्याची बुद्धी आहे त्याला अशी स्थिर बुद्धी म्हटले. पहा, असे आपले श्रील प्रभुपाद, असे आपले गुरु महाराज आहेत पहा, असे उच्च कोटीचे शुद्ध भक्त असतात. आता पुढच्या श्लोकावर येऊ. तर आता 66 नंबरच्या श्लोकावर येऊ. तर आता भगवान यांच्याशी संबंध प्रस्थापित ज्यांचा नाही, अशा व्यक्तींची बुद्धी कशी असते, दिव्य नसते. आणि मग त्यांचे मन पण स्थिर नसतं. बरोबर याची उलटी परिस्थिती. मग दिव्य बुद्धी आणि स्थिर मनापासून शांती कधी प्राप्त होईल का? बिलकुल नाही.
आणि शांती वाचून सुख मिळेल का? बिलकुल नाही. आणि म्हणून कृष्ण भावनाभावित झाल्याशिवाय आपल्याला ना शांती मिळेल ना सुख मिळेल. आणि म्हणून विश्वामध्ये जर शांती आणि सुख आणायचं असेल तर आपल्याला कृष्ण भावनामृताचा प्रसार करणं आवश्यक आहे. आणि मग लोक सत्वगुणामध्ये येतील आणि शुद्ध सत्वगुणामध्ये जातील. आणि मग लोकसंख्येच्या आपल्या जर 2% जरी लोक असले कृष्ण भावना भावित असले आणि ते सत्वगुणामध्ये स्थित असले तर काय होईल? संपूर्ण विश्वामध्ये सुख, समाधान, शांती येईल. पहा, आपले कृष्ण असे ते प्रत्येकाच्या हृदयात म्हणजे प्रत्येकाच्या हृदयात मित्र म्हणून उपस्थित आहेत, साक्षी आहेत आणि तेच परमभक्त आहेत, आपल्या प्रत्येकाचे मित्र आहेत. आणि म्हणून आपण कृष्णांच्या संतुष्टीसाठी कार्य केलं तर आपल्या जीवनामध्ये शांती, सुख आणि समाधान येईल. आणि म्हणून कृष्णांशी असलेला आपला संबंध दृढ केला तर निश्चित आपण सुख आणि शांती मिळवू शकू. जशी गोपीजनांनी मिळवली. पहा, कृष्णांचे पाय चेपले, कृष्णांना हवीत तर फळं आणून दिली, म्हणून कृष्णांच्या संतुष्टीसाठी खेळ खेळले, म्हणजे कृष्णांसाठी जे काही ते केलं. मग अशा पद्धतीचं गोपीजनांचं अनुसरण आपण जर केलं तर निश्चितच कृष्ण कृपा मिळवू शकू. मग आता पुढच्या श्लोकावर जाऊ आपण, 67 नंबरच्या. हा माताजी, पुढचा श्लोक घेऊ. तर ज्याप्रमाणे सोसाट्याचा शाली वायू पाण्यातील नाव इतस्ततः ओढून नेतो, त्याप्रमाणे मन ही भरकटणाऱ्या कोणत्याही एका इंद्रियावर केंद्रित झाले तर ते इंद्रिय मनुष्याची बुद्धी हरण करते. आता खूप मोठा संदेश आहे. इंद्रियाणाही चरता असं म्हटलंय. म्हणजे इंद्रियांपैकी एक जरी इंद्रिय असं जर भरकटलं तर एखादा बलशाली वायू म्हणजे मोठं वादळ आलं तर ते काय करतं? सगळं त्याच्याबरोबर वाहून नेतं ना, जे काही असेल ते. सोसाट्याचा वारा असतो तो. तर तसं म्हणजे तो पाण्यातली नाव सुद्धा वाहून नेतं. तशा पद्धतीनं ते काय करतं? बलशाली जर बनलं एखादं इंद्रिय तर ती इंद्रिय तृप्तीची इच्छा इतकी प्रबळ असते की ते आपलं मन जे आहे तर त्याचं जे भटकत असतं त्याला एका इंद्रियावरती केंद्रित होतं. म्हणजे त्या इंद्रिय तृप्तीच्या इच्छेनं इतकं ग्रासतं त्या मनाला की तो म्हणजे भगवत सेवेमध्ये संलग्न जर नसेल अशी व्यक्ती तर ते प्रगती पथावरून त्याला अशी विषयभोगाची जी इच्छा आहे ती एकदम म्हणजे इतकं त्याला इंद्रिय तृप्तीची विषयभोगाची इच्छा असते की ते त्याला भ्रष्टच करून टाकू शकतं. पहा, म्हणजे इतकं प्रबळ म्हणतं. आणि म्हणून आपली इंद्रिय आहेत ना ती भगवत सेवेमध्ये आपण संलग्न करणं आवश्यक आहे. अन्यथा काय होईल? आपली अशी परिस्थिती होईल की मग आणि असं जर इंद्रिय जे आहे तर ती इतकी जर प्रबल एखादं इंद्रिय बनलं तर आपल्या बुद्धीचं ते हरण करेल, म्हणजे बुद्धी नाश करेल आणि आपल्याकडून अशी कुठलीही विचित्र कर्म होतील. पहा, म्हणजे ती अशुभच असतील बहुतांशी. तर म्हणून आपण काय केलं पाहिजे? तर आपली इंद्रिय आहेत तर ती सगळी कृष्ण भावनेमध्ये ठेवली तर आपलं मन नियंत्रित राहील आणि आपलं मित्र बनेल. आणि हीच कृष्ण भावनेची योग्य ती विधी आहे. म्हणून आपलं प्रत्येक इंद्रिय कशा पद्धतीने मी कृष्ण भावनेमध्ये लावेल अशा पद्धतीचं आपण कार्य केलं पाहिजे. आणि हे अंबरीश महाराजांच्या चरणचिन्हांचं आपण अनुसरण केलं पाहिजे. मग आता ह्याच्या पुढच्या श्लोकावर येऊ. हा माताजी, पुढचा श्लोक घेऊ. आता अर्जुन जे आहेत तर त्यांना भगवान काय सांगतात? 68 नंबरचा श्लोक, की म्हणून हे महाभाहो, ज्यांची इंद्रिय विषयांपासून नियंत्रित केलेली असतात त्यांची बुद्धी निश्चितपणे स्थिर झालेली असते. म्हणजे ह्याच्यावरून ओळखायचं की ज्यांची इंद्रिय जी आहेत ती भगवान यांच्या दिव्य भक्तिपूर्ण सेवेमध्ये नियुक्त असतात. तर अशा पद्धतीनं नियुक्त करूनच आपण इंद्रियांच्या वेगांना नियंत्रित करू शकू. अन्यथा फक्त इंद्रिय तृप्ती आपण थांबवली तर ती कृत्रिम इंद्रिय आपण संयमित करणं होईल. तर आपल्याला कृष्ण भावनेमध्ये जर इंद्रियांना संलग्न केलं, करता आलं तर काय होईल? आपोआपच आपल्या इंद्रियांचे वेग आहेत ते नियंत्रित होतील. आणि मग अशा म्हणजे प्रबळ शक्तीनं शत्रूचं दमन करता यावं यासाठी काय इंद्रिय नियंत्रित केली जाऊ शकतात, पण मानवी प्रयत्नांद्वारे नाही. म्हणजे काय? तर केवळ भगवान यांच्या सेवेमध्ये युक्त केल्यामुळेच ती नियंत्रित. म्हणजे आपल्या मनामध्ये एवढं सामर्थ्य नाही, आपल्यामध्ये कुठलं सामर्थ्य नाही की मन हे आपलं शत्रू बनतं. तर त्याचं दमन कसं करायचं? म्हणजे मन त्यामुळे ते काय करतं? बुद्धी भ्रष्ट करू शकतं. आणि इंद्रिय एखादं प्रबळ झालं तर त्याला नियंत्रित करण्याचं सामर्थ्य पण मनामध्ये नाही. आपल्या रथाचा जो आपला चालक आहे ती बुद्धी आहे, पण ती बुद्धीच भ्रष्ट करून टाकतं आपलं मन, जो लगाम आहे तो आपल्या जीवन रथाचा. मग यासाठी काय करायचं? तर हे केवळ आणि केवळ भगवान यांच्या सहकार्यानेच होईल, भगवान यांच्या कृपेमुळेच होईल. आणि म्हणून भगवान यांच्या सेवेमध्ये जर आपण स्वतःला नियुक्त केलं तर निश्चित हे कार्य साधेल. आपली इंद्रिय जे आहेत ते नियंत्रणात येतील. आणि मग ही भगवत कृपा कोण देईल आपल्याला? तर गुरूंचे चरण आपण जे आहेत तर त्यांच्या आश्रयाला गेलं पाहिजे. मग गुरूंच्या मार्गदर्शनाखालीच काय होईल? आपल्याला साधक बनून मोक्षप्राप्तीचे विद्यार्थी म्हणून कार्य करता येईल. आणि म्हणून गुरु जे आहेत ते मध्यस्थ असतात कृष्ण आणि आपल्यामध्ये. मग त्यांच्या चरण कमलांचा आपण आश्रय घेतला पाहिजे. हा मग त्याची पुढच्या श्लोकावर येऊया आपण.
हा, मग आता सर्व जीवांची जी रात्र असते ती आत्मसंयमी मनुष्याची जागृतीची वेळ असते आणि सर्व जीवांची जी जागृतीची वेळ असते ती आत्मनिरीक्षण करणाऱ्या मुनीची रात्र असते. म्हणजे बुद्धिमान मनुष्याचे दोन वर्ग असतात. एक वर्ग इंद्रिय तृप्तीसाठी सदैव सगळी भौतिक इंद्रिय तृप्तीची कार्य करण्यामध्ये रममाण नसतो. आणि दुसरा वर्ग असतो की आत्मसाक्षात्काराचं अनुशीलन करत असतो. म्हणजे असे जे असतात ते म्हणजे स्थितधीर मुनी. मग आत्मनिरीक्षक मुनी किंवा विचारी मनुष्य काय करतो, तर केवळ कर्म करण्याची भौतिक गोष्टी करण्यामध्येच तो गर्क असतो. मग अशा व्यक्तींसाठी रात्र असते. म्हणजे रात्री पर्यंत जे काम करत असतात, म्हणजे असे रजोगुणी व्यक्ती. हा, मग ते बुद्धिमान असतात पण इंद्रिय तृप्तीच करत असतात आणि त्यासाठीच सगळा संचय करत असतात. मग त्यांना आत्मसाक्षात्काराचं अज्ञान असतं. रात्रीच्या वेळी ते गाढ झोपलेले असतात. आणि मग आध्यात्मिक स्तरावर जो उन्नत असतो तर तो काय करत असतो, की ज्या वेळेला भौतिक कर्म करणारा हा बुद्धिमान मनुष्य गाढ झोपलेला असतो तेव्हा तो पहाटे उठून काय करत असतो, मंगलारती करत असतो, जप करत असतो, अशा पद्धतीने कार्य करतो. आणि जेव्हा असा स्थित मुनी किंवा अशी जे लोक असतात आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर प्रयत्न करणारे, हे पहाटे उठून जेव्हा असं अशा आध्यात्मिक कार्यामध्ये गुंतलेले असतात, कृष्ण भावनामय कार्यामध्ये, तेव्हा हे भौतिक स्तरावरचे जे बुद्धिमान लोक असतात ते झोपी गेलेले असतात. म्हणून काय म्हणले, सर्व जीवांची जी रात्र असते ती आत्मसंयमी असं आध्यात्मिक मनुष्य जो असतो स्तरावर उन्नत, त्याची जागृतीची वेळ असते. म्हणून आपण पहाटे उठायचं आणि कृष्ण भावनेमध्ये स्वतःला संलग्न करायचं. आणि सर्व जीवांची जी जागृतीची वेळ असते तेव्हा आत्मनिरीक्षण करणाऱ्या मुनीची ती रात्र असते. म्हणजे सर्व जीव जागृत कधी असतात, दिवसा भौतिक परिस्थितीमध्ये वेगवेगळ्या भौतिक कर्म करण्यामध्ये. तर त्यावेळेला मग काय करतो, आत्मनिरीक्षण करणाऱ्या मुनीची रात्र, म्हणजे तेव्हा तो थोडीशी विश्रांती घेतो. मग अशा पद्धतीने हे बरोबर विपरीत असतं पहा. पण आध्यात्मिक जो व्यक्ती आत्मनिरीक्षण करणारा मुनी जो आहे तर तो कृष्ण भावनेमध्ये कार्य करत असतो आणि म्हणून तो जो आहे तो इंद्रियांना जो आहे तर तो विचलित न होता कुठल्याही भौतिक स्थितीमुळं संयमित करून कृष्ण भावनेमध्ये दृढ झालेला असतो. पण जो भौतिक स्तरावर कार्य करणार असतो तो सुख दुःख या सगळ्यांनी विचलित होत राहतो आणि पुन्हा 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 जन्ममृत्यूच्या फेऱ्यामध्ये येत राहतो. आता पुढे जाऊ आपण. हा, माताजी पुढचा श्लोक घेऊ. तर आता समुद्र पाण्याने भरत असूनही शांत असतो आणि त्याचप्रमाणे जो मनुष्य समुद्रात अव्याहतपणे प्रवेश करणाऱ्या नद्यारूपी कामेच्छांच्या प्रवाहाने विचलित होत नाही, तोच शांती प्राप्त करू शकतो. आणि अशा इच्छा तृप्त करण्यासाठी संघर्ष करणाऱ्याला शांती प्राप्त होत नाही. म्हणजे काय, आपण अगदी थोडक्यात समजून घेऊ. की समुद्र पाण्याने भरगच्च असतो, हो की नाही, पण त्याच्या लाटा कशा असतात, शांत असतात पहा. आणि त्याचप्रमाणे समुद्रात ज्या अनेक बाजूनी नद्या येतात तशा आपल्या कामेच्छा असतात, म्हणजे अशा. आणि ह्या कामेच्छांच्या प्रवाहाने असा व्यक्ती विचलित होत नाही. म्हणजे असा जो कृष्ण भावनेत स्थिर साधक असतो, तर आपण पावसाळ्यात पाहतो की विशाल समुद्र तुडुंब भरलेला असतो, तिथं अनेक बाजूनी नद्या प्रवेश करतात. अशा जरी कामेच्छा त्याच्या जीवनात आल्या तरी त्याच्यामध्ये लाटांची वलय उठत नाहीत. असाच तो स्थिर असतो जो कृष्ण भावनेत स्थिर झालेला व्यक्ती असतो तो. मग भौतिक शरीर जोपर्यंत आहे तोपर्यंत इंद्रियांच्या मागण्या चालूच राहणार, पण तो इंद्रियांना संयमित करत असतो. मग अशा म्हणजे इंद्रियांना संयमित करणारा जो व्यक्ती आहे अशा प्रकारच्या शरीराच्या मागण्यांना, तर तो खरा जो आहे तो शांती प्राप्त करू शकतो. आणि आपल्या इच्छा तृप्त करण्यासाठी त्याला कुठला संघर्ष करायला लागत नाही. म्हणजे ध्यान योगाच्या स्तरावर कसं वेगवेगळ्या अष्टांग योगाची जी म्हणजे पायऱ्या आहेत त्यांनी तो कृत्रिम इंद्रियांना संयमित करतो. अशा पद्धतीचं त्याला कुठलेही प्रयत्न करायला लागत नाही किंवा संघर्ष करायला लागत नाही. म्हणजे भौतिक यशच काय, पण म्हणजे मोक्षाचीही कामना अशा स्तरावर असते. आणि मग असा व्यक्ती कधी शांती नाही प्राप्त करू शकणार. म्हणजे मुमुक्षु सकाम कर्मी सिद्धींची प्राप्ती म्हणजे करण्यात लागलेले जे योगी असतात त्यामुळे ते अतृप्त इच्छामुळे कधी सुखीच नाही होत. पण कृष्ण भावनाभावित व्यक्ती असतो तो मात्र भगवत सेवेमुळे तृप्त होऊन जातो आणि आनंदी होतो आणि स्थिर असतो आणि कुठल्याही अशा गोष्टीमुळे तो विचलित होत नाही आणि त्यामुळे त्याला कुठल्या भौतिक इच्छाही नसतात आणि त्याचं मन पूर्णपणे शांत असतं. मग आता पुढे जाऊ. हा, माताजी 2 श्लोक राहिले, आपण हे पूर्ण करू. हरे कृष्ण. 71 श्लोक क्रमांक करूया. मग ज्या मनुष्याने श्लोक क्रमांक 71 ला येऊया माताजी. मग ज्या मनुष्याने इंद्रिय तृप्तीच्या सगळ्या इच्छांचा त्याग केलाय, जो अत्यंत निस्पृह आणि इच्छारहित जीवन जगतोय, ज्यानं स्वामित्वाच्या भावनांचा पूर्णपणे त्याग केलाय, ज्याच्या ठिकाणी मिथ्या अहंकार नाही, तोच केवळ खरा शांती प्राप्त करतो. मग त्याची श्लोक क्रमांक 71 दाखवूया सगळ्यांना. हा, तर मग आता इथे समजून घेऊया की जो इच्छा रहित आहे, म्हणजे इंद्रिय तृप्तीची कुठलीही त्याची इच्छा नाही राहिली, म्हणजे कृष्ण भावनाभावित होण्याची इच्छा म्हणजे
ह्याला म्हणायचं निस्पृहता बरं का. मग असा जो व्यक्ती असतो तो त्यांनी सगळ्या इच्छांचा त्याग करून तो कसा ज्यांनी स्वामित्व जे आहे ते कृष्णांना दिलेलं असतं आणि तो स्वामित्वाच्या भावनेचा अशा पद्धतीने त्याग करतो. म्हणजे श्रीकृष्ण हे स्वामी आहेत, ही सगळी जी संपत्ती आहे श्रीकृष्णांची आहे आणि ह्याचा उपयोग मी श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठीच केला पाहिजे आणि मी त्यांचा सेवक आहे ही भावना दृढ होते त्याच्यामध्ये. त्यामुळे त्याच्यामध्ये कुठलाही खोटा अहंकार नसतो. मिथ्या अहंकार म्हणजे खोटा अहंकार आणि असाच व्यक्ती म्हणजे जो आहे तो शांती प्राप्त करू शकतो. म्हणजे काय की कृष्ण भावनाभावित व्यक्ती आहे तर तो कृष्णांनाच संतुष्ट करत असतो, कृष्णांच्या संतुष्टीसाठीच कार्य करत असतो. त्यानं जाणलेलं असतं कृष्णांशी आपलेलं असलं नातं. मग आता युद्ध न करणे मग अर्जुनाची दिव्य म्हणजे जी आहे तर ती इंद्रिय तृप्तीचीच इच्छा होते. मग आता त्याने युद्ध केलं तर ती काय होईल कृष्ण भावनाभावित कृती होईल आणि त्यामुळेच तो खरं तर शांती प्राप्त करू शकेल. पहा म्हणजे श्रीकृष्णांनी जी इच्छा सांगितली त्याला तर त्यासाठी स्वतःसाठी त्याला युद्ध करायला नाही सांगितलंय तर ते त्याचं श्रीकृष्णांसाठी केलेलं कृष्ण भावनाभावित कर्म एक क्षत्रिय म्हणून सर्व सामर्थ्याने आपली सगळी इंद्रिय जी आहे तर तिथे समर्पित करून केलेलं कर्म होईल. मग ह्यालाच म्हणायचं वास्तविक निस्पृहपणा. म्हणजे इच्छा नष्ट करण्याचा जर कृत्रिम प्रयत्न म्हणजे आपण केला तर ते काही श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी केलेलं कार्य होणार नाही. मग श्रीकृष्णांची संतुष्टी म्हणजे काय अर्जुनाने लढणं आणि त्यावेळेला आपल्या सगळ्या म्हणजे जे इंद्रियांना श्रीकृष्णांच्या सेवेमध्ये संलग्न करणं. म्हणजे आता युद्धाला लढायचं म्हणजे सगळी कर्मेंद्रिय ज्ञानेंद्रिय तिथे आपल्याला जे ते भगवत सेवेमध्ये म्हणजे लढण्याच्या कार्यामध्ये संलग्न करायला लागणार. मग ह्यालाच म्हणायचं श्रीकृष्णांच्या म्हणजे संतुष्टीसाठी केलेलं कर्म म्हणजे भौतिकदृष्ट्या आपण इच्छारहित होऊन श्रीकृष्णांचं हे सगळं आहे ही संपत्ती ही सगळं जेव्हा आपण जाणतो ह्याला म्हणायचं ईशावास्यमिदं सर्व किंवा ईशावास्य असं जो ईशावास्य जो सिद्धांत आहे म्हणजे काय की भगवान यांची ही सगळी संपत्ती आहे आणि ती भगवान यांच्याच सेवेमध्ये आपण वापरू शकतो. जी ती जर माझी आहे असं आपण समजलं तर मग तो मिथ्या अहंकार आला. म्हणून भगवान यांचं सगळं काही आहे आणि ते भगवान यांच्या संतुष्टीसाठी कसं वापरता येईल हे आपण त्यांचा एक सनातन सेवक म्हणून आपण जर विचार केला तर भगवान हे आपले स्वामी आहेत आणि त्यांच्याशिवाय कोणी श्रेष्ठ असू शकत नाही हे जाणणं म्हणजेच कृष्ण भावनेचं अनुसरण करणं आणि मग त्याद्वारेच आपल्याला शांती प्राप्त होईल. मग त्याची पुढच्या श्लोकावर येऊ. हरे कृष्ण. आता हा शेवटचा श्लोक घेणार आपण हा शेवटचा श्लोक घेतो. तर या शेवटच्या श्लोकामध्ये काय म्हटलंय की एषा ब्राह्मी स्थिती पार्थ नैनाम प्राप्य विमुह्यती. म्हणजे काय की अशी जी स्थिती आहे मनुष्याला कृष्ण भावनेची म्हणजे किंवा दैवी जीवनाची प्राप्ती त्वरित एका क्षणात पण होईल. केवळ म्हणजे लक्षावधी जन्मानंतर कृष्ण भावनेची प्राप्ती नाही होईल तर केवळ सत्य जाणून घेतलं आणि सत्याचा स्वीकार केला. म्हणजे काय की कृष्ण माझे स्वामी आहेत आणि मी त्यांचा सेवक आहे आणि त्यांच्या संतुष्टीसाठी कार्य करणं हे आपलं कर्तव्य आहे. एवढं जरी जाणलं तर आपल्याला त्वरित कृष्ण म्हणजे जे आहे कृष्ण प्रेमाची प्राप्ती होईल आणि आपल्याला भगवत धामाची प्राप्ती होईल. मग ह्याचं उदाहरण म्हणजे खटवांग महाराज श्रीकृष्णांना शरण जाऊन जीवनाची स्थिती प्राप्त जी आहे तर तिथे अगदी मृत्यूच्या समयी त्यांनी अगदी एका मिनिटामध्ये ही जी आहे ती स्थिती प्राप्त केली. पहा हा माताजींना काहीतरी इंटरनेटचा अडथळा असेल प्रभू तर त्यामुळे स्लाइड चेंज होत नाहीये तर आपण समजून घ्यायचा प्रयत्न करूया. तर मी जास्तीत जास्त समजावून सांगेन त्यासाठी. तर वास्तविक जीवन जे आहे तर भौतिक जीवन संपल्यानंतरच त्याचं सुरुवात होते. पहा म्हणजे भौतिकवाद्यांनी हे जाणलेलं नाहीये पण अध्यात्मवाद्यांना हे माहितीये की भौतिक जीवनाचा जिथे अंत होतो तिथं आध्यात्मिक जीवनाची सुरुवात होते. म्हणजे काय की कृष्ण भावनेमध्ये आपण जेव्हा दृढ होतो तेव्हा आपलं भौतिक स्तरावरचं म्हणजे इंद्रिय तृप्ती कमी होते. पहा आणि मग त्याद्वारे आपण भगवत धामाला जाऊ शकतो. भगवत सेवेमध्ये स्वतःला समर्पित करून भगवत धामाची प्राप्ती करू शकतो आणि ह्यासाठी आपण भगवान यांच्या दिव्य सेवेमध्ये स्वतःला संलग्न केलं पाहिजे. मग भक्तिमय सेवेमध्ये स्वतःला जेव्हा आपण संलग्न करतो ना तेव्हाच आपण भगवत धामाची प्राप्ती केल्यासारखं असतं. कारण आध्यात्मिक स्तरावर जेव्हा आपण कृष्णांच्या इच्छेसाठी कुठलेही कर्म करतो ना तर ते कृष्ण भावनाभावित कर्म आहे ते वर्तमान जीवनामध्ये आपण ज्या जीवनात आहोत त्या जीवनामध्ये आपल्याला आध्यात्मिक स्तरावर उन्नत करतं. 3 गुणातून मुक्त करू शकतं. पहा आणि असं जे म्हणजे कृष्ण भावनेची जी प्राप्ती असते तर त्यालाच म्हणायचं ब्रह्मप्राप्ती. म्हणजे आपण भक्तीच्या त्या ब्रह्मस्तरावर जातो आणि कृष्ण भावनेमध्ये स्थित होऊन असा जो व्यक्ती असतो त्यानं निश्चितच वर्तमान जीवनामध्येच भगवत धामामध्ये प्रवेश केलेला असतो. पहा मग अशी जी स्थिती आहे म्हणजे तर
ब्राह्मी स्थिती म्हणजे काय? तर भौतिक कर्माच्या स्तरावर नसणे म्हणजे तर ह्या स्थितीला म्हणायचं ब्राह्मी स्थिती म्हणजे आपण ब्रह्मस्तरावर असतो आणि म्हणून भगवद्गीतेमध्ये भक्तिमय सेवेचा आपण जेव्हा स्वीकार करतो तर आपणही त्यावेळेला ब्राह्मी स्थिती प्राप्त करतो म्हणजेच काय भौतिक गुणांचं जे बंधन आहे त्याच्यातून मुक्त होणे ह्याला म्हणायचं ब्राह्मी स्थिती आणि मग अशा पद्धतीने जेव्हा आपण कार्य करतो भक्ती योगाद्वारे तर त्यावेळेला आपण काय करतो तर ह्या भौतिक बंधनातून मुक्त होऊ शकतो. आता आपण ही सगळी चर्चा आपण आतापर्यंत केली दुसऱ्या अध्यायामध्ये तर इथे आपण कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग म्हणजे हे जे विषय आहेत त्यापैकी आपण कर्मयोग आणि ज्ञानयोग समजून घेतला ह्या दुसऱ्या अध्यायामध्ये. आता पुढचं जो अभ्यास आहे आपण आता भक्तियोगाचं जे निरूपण आहे तर ते पण आपण थोडंफार समजून घेतलं कारण हा सारांश आहे संपूर्ण भगवद्गीतेचा हा विषय वस्तू आहे म्हणजे विषय वस्तू जो आहे म्हणजे भगवद्गीतेचा सारांश या अध्यायात आहे. तर इथे आपला अभ्यास संपलाय. कोणाला काही शंका असतील तर आपण विचारूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कुमुद माताजी सगळ्यांना अनम्यूट करा. हरे कृष्ण. माझा आवाज ऐकू येतोय कुमुद माताजी? हरे कृष्ण. हो अनम्यूट केलेलं आहे माताजी सर्वांना. हा ठीक आहे. स्लाइड बहुतेक इंटरनेट इश्यूमुळे पुढे गेल्या नाहीत. कोणाला काही शंका असतील तर विचारूया. माताजी रेकॉर्डिंग स्टॉप केलं तरी चालेल. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी, बहुतेक सादर प्रणाम. हा सर बहुतेक ना माझा आवाज नाही पोचत आहे माताजींपर्यंत काही लक्षात येत हो नाहीये काय असंच होतंय. दिसतंय. हा नेटवर्कचा हा इश्यू असणार. हा मी एक मेसेज घालते रेकॉर्डिंग स्टॉप करा एकच मिनिट हा त्यांना मेसेज हा एक करूया. मेसेज वाचतील कदाचित त्या लक्षात येईल त्यांना. मी काय करेन ते 2 श्लोक आहे ना त्याचे स्क्रीनशॉट घेऊन पाठवते आणि तो जो चार्ट आहे पतनाचा त्याचा स्क्रीनशॉट घेऊन पाठवते सगळ्यांना ग्रुपला. 2 स्लाइडचा आणि त्या पतनाच्या स्टेजेसचा स्क्रीनशॉट. हा माताजी बोलूया. एषा ब्राह्मी स्थिती पार्थ नैनां प्राप्य माताजी मुह्यति स्थित्वा स्थां स्यामन्तकालेऽपि ब्रह्म निर्वाणमृच्छति. हरे कृष्ण. तीर्थ माताजी याचा अर्थ वाचा. हा माताजी. आध्यात्मिक अं, आध्यात्मिक आणि दिव्य जीवनाचा हाच मार्ग आहे आणि याची प्राप्ती झाल्यावर मनुष्य मोहित होत नाही. मृत्यूच्या शेवटच्या क्षणी ही जर एखादा याप्रमाणे स्थित असेल तर तो भगवद्धामात प्रवेश करू शकतो. हरे कृष्ण. बरोबर. खूप छान. तर हा आपला इथे आपला संपलाय अभ्यास. मग त्याची रेकॉर्डिंग स्टॉप केलं तरी चालेल. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचला नव्हता. तर आमचं अध्ययन पूर्ण झालंय. हां. तर